सरन्यायाधीश दिवंगत एम अहमदी यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम जो आहे तो पार पडेल। या कार्यक्रमाला अर्धा तासच लागण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर घटनापीठ त्याच कोर्टरूम मध्ये बसेल। पहिल्यांदा दिल्लीतील एका प्रकरणाचा निकाल जो आहे तो वाचला जाईल आणि त्यानंतर महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचं निकालाचं वाचन होईल। मात्र धनंजय चंद्रचूड जे सरन्यायाधीश आहेत त्यांच्या कोर्टरूम मध्ये ही परंपरा आहे की दिवंगत न्यायाधीशांची आठवण काढली जाते आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम हा पार पडला जातो आणि त्याच एका कार्यक्रमासाठी सर्व न्यायाधीश जे आहेत सुप्रीम कोर्टातले ते आज कोर्टरूम मध्ये एकाच बसतील। त्यासाठी सगळ्या न्यायाधीशांच्या खुर्च्या ज्या आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत आणि थोड्याच वेळामध्ये म्हणजे 10:30 वाजता श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्व न्यायाधीश एकत्र येतील आणि दिवंगत माजी सरन्यायाधीश एम अहमदी यांना श्रद्धांजली वाहिली जाईल आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर हे घटनापीठ बसेल आणि एका घटनापीठाकडून पहिल्यांदा दिल्लीचा निकाल वाचला जाईल आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाचा निकाल जे आहे ते त्या निकालाचं वाचन केलं जाईल। म्हणजे कृष्णा एकूणच घटनापीठाकडून निकालाचं वाचन हे 12 पर्यंत होऊ शकेल। 12 12:30 जवळपास 11:30 ते 12 वाजेपर्यंत निकालाचं वाचन महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाचं होऊ शकतं कारण अर्ध्या तासाचा श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम पार पडेल आणि त्यानंतर पहिलाच निकाल जो आहे तो दिल्लीतील एका प्रकरणाचा आहे आणि त्यानंतर आपली कॉजलिस्ट प्रमाणे महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल आहे। त्यामुळे 11:30 पर्यंत हा निकाल येईल असं अपेक्षित आहे। 11:30 पर्यंत नक्कीच। आणि या निकालाकडे आपलं लक्ष असणार आहे। घटनापीठाकडून निकालाचं वाचन होणार आहे। सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड या निकालाचं वाचन करतील। महाराष्ट्रासाठी देशासाठी देखील आजचा हा निकाल ऐतिहासिक असा असणार आहे। त्यामुळे 11:30 पर्यंत महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरचा फैसला जो आहे तो येऊ शकतो। अगदी काही वेळातच या निकालाच्या वाचनाला जी आहे ती सुरुवात होणार आहे। 16 आमदारांच्या पात्रतेबद्दल काय निर्णय येतो हे पाहणं महत्त्वाचं असेल। सरकार राहणार की कोसळणार हे तासाभरामध्ये स्पष्ट होणार आहे। आता फक्त काउंटडाऊन सुरू झालेला आहे। 1 तास उरलेला आहे निकालासाठी आणि त्यानंतर हा निकाल संपूर्ण देशासमोर इथे येणार आहे। ऐतिहासिक खटल्याचा ऐतिहासिक निकाल महाफैसला आपण TV9 वर पाहणार आहोत। तर आपल्यासोबत ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम सर देखील जोडलेले आहेत। आपण त्यांच्याकडे जाणार आहोत। या सगळ्या निकाला संदर्भामध्ये आपण विश्लेषण देखील त्यांचं जाणून घेणार आहोत। तर राज्यातल्या सत्ता संघर्षावर आता काही तासातच फैसला येणार आहे। संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष सुप्रीम कोर्टाकडे लागलेलं आहे। गेल्या 10 महिन्यांपासून यावर युक्तिवाद झालेला होता, निर्णय राखून ठेवण्यात आला। तर 16 आमदारांचं नेमकं काय होणार, हे आमदार अपात्र ठरणार की पात्र, याविषयीचा फैसला देखील आज कोर्टात होणार आहे। तर हे कोणते 16 आमदार आहेत ज्यांच्यावर टांगती तलवार असेल तर ते आपण पाहूया। एकनाथ शिंदे कोपरी पाचपाखडी ठाणे, अब्दुल सत्तार सिल्लोड छत्रपती संभाजीनगर, संदीपान भुमरे पैठण छत्रपती संभाजीनगर, संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर पश्चिम, याच्यानंतर रमेश बोरडारे वैजापूर छत्रपती संभाजीनगर, तानाजी सावंत भूम परांडा धाराशिव, भरत गोगावले महाड रायगड, यामिनी जाधव भायखळा मुंबई, यानंतर प्रकाश सुर्वे मागाठाणे मुंबई, बालाजी किणीकर अंबरनाथ ठाणे, अनिल बाबर खानापूर सांगली, महेश शिंदे कोरेगाव सातारा, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, संजय रायमुलकर मेहकर बुलढाणा, त्याच्यानंतर चिमणराव पाटील एरंडोल जळगाव आणि लता सोनावणे चोपडा जळगाव। या 16 आमदारांचं नेमकं काय होणार हे चित्र तासाभरातच स्पष्ट होणार आहे। या 16 आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे। त्यामुळे सुप्रीम कोर्ट नेमका काय निर्णय देत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे। अनिल परब यांनी स्पष्ट केलेले आहे की आमच्या 2 याचिका आहेत, 16 आमदारांना अपात्र करा आणि यानंतर सुप्रीम कोर्टाचा जो काही निर्णय येईल त्यानंतर 24 आमदारांना सुद्धा अपात्र करावं, या संदर्भातली याचिका अनिल परब ठाकरे गटाकडून न्यायालयामध्ये केली जाणार आहे। महत्त्वाची आणि मोठी बातमी आताच्या घडीची आपण पाहताय। आणखी एक महत्त्वाची बातमी आपण पाहूया। तर 16 आमदार कोण आहेत तर ते आपण पाहूया ज्यांच्यावर टांगती तलवार आहे सध्या। आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोपरी पाचपाखडी ठाणे महत्त्वाचं नाव, पहिलं नाव, यानंतर दुसरं नाव कुठलं आहे तर ते आहेत अब्दुल सत्तार सिल्लोड छत्रपती संभाजीनगर, यानंतर तिसरं नाव छत्रपती संभाजीनगरच्या पैठण मधले आमदार आहेत, यानंतर संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर पश्चिम या ठिकाणचे ते आमदार आहेत। आता शिंदेचे प्रवक्ते देखील आहेत। त्याचबरोबर वैजापूरचे रमेश बोरडारे हे आहेत आणखी एक आमदार ज्यांच्यावर टांगती तलवार असेल। यानंतर 6वं नाव आहे ते म्हणजे तानाजी सावंत भूम परांडा धाराशिव, सध्या आरोग्य मंत्री आहेत तानाजी सावंत। तर भरत गोगावले हे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, मुख्य प्रवक्ते महाडचे आमदार आहेत। भरत गोगावले यांच्यावर सुद्धा अपात्रतेची टांगती तलवार असेल। यानंतर पुढचं नाव ते म्हणजे यामिनी जाधव भायखळा मुंबई, यांच्यावर सुद्धा अपात्रतेची टांगती तलवार आहे।
त्याने प्रकाश सुर्वे मागा ठाण्याचे आमदार आहेत आणि त्यांच्यावर देखील आता अपात्रतेची टांगती तलवार आहे. या 16 आमदारांचं नेमकं काय होणार तासाभरात ते चित्र स्पष्ट होईल. पुढचं नाव आहे ते म्हणजे बालाजी किणीकर, अंबरनाथ ठाणे. अनिल बाबर खानापूरचे आमदार आहेत सांगलीच्या. यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे महेश शिंदे यांचं, कोरेगाव. नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर. यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे बुलडाण्याच्या मेहकरचे संजय रायमुलकर. पारोळा एरंडोलचे आमदार आहेत चिमणराव पाटील. आणि 16वं नाव आहे ते म्हणजे लता सोनावणे, जळगावचा चोपडा मतदारसंघ त्यांचा आहे. त्या हे 16 आमदार आहेत ज्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार असणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जो आज महाफैसला येईल त्यामध्ये या 16 आमदारांचं भवितव्य देखील ठरणार आहे. नक्कीच नेमकं काय होत आहे पाहणं महत्वाचं असणार आहे. अगदी काही वेळातच तासाभरात निकालाच्या वाचनाला सर बोलतायत, आपण पाहणार आहोत. पण त्याच्या वरचं न्यायालय जे आहे ते वी द पीपल ऑफ इंडिया, म्हणजे भारत जे मतदान करणार आहेत, लोकशाहीचा आत्मा जो आहे तो शेवट लोकांमध्ये आहे आणि त्यामुळे लोक ठरवतील. आता हे सुप्रीम कोर्टात जे चाललं आहे हे आधीच स्पष्ट करतो की मी कुठल्या पक्षाचा नाही आणि त्याचं उत्तम प्रूफ तुम्हाला पाहिजे असेल तर आता हा सुप्रीम कोर्टात जो खटला चालला आहे त्यातले 6 वकील माझे डायरेक्ट विद्यार्थी आहेत ILS लॉ कॉलेजचे आणि त्यातले काही शिंद्यांच्या बाजूनी बोलतात, काही उद्धव ठाकरेंच्या बाजूनी बोलत आहेत. त्यामुळे आपण कॉन्स्टिट्यूशनल ॲनालिसिस इथे फक्त करतोय आणि त्यानुसार आज आता सुप्रीम कोर्ट काय सांगेल ते बघूया. सुप्रीम कोर्ट जे सांगेल दॅट इज द फायनल लॉ ऑफ द लँड. 141 कलमाखाली ते सगळ्यांवर बंधनकारक आहे. फक्त एक जाता जाता सांगतो की सुप्रीम कोर्ट पण काही वेळा चुकू शकतं. जसं आणीबाणीच्या काळात सुप्रीम कोर्टाने 5 जजेसनी, कॉन्स्टिट्यूशन बेंच होतं, 4 विरुद्ध 1नी जगण्याचा पण अधिकार नाही असा निर्णय दिला होता की जो पूर्णपणे चुकीचा होता असं त्यावेळी पण मी म्हटलं होतं, जरी तो सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता. आणि आत्ता पुट्टास्वामी केसमध्ये 9 जजेसनी एकमताने सांगितलं की तो निर्णय चुकीचा होता. म्हणजे सुप्रीम कोर्ट चुकू शकत नाही अशातला भाग नाही. पण मुद्दा लक्षात घ्या की आत्ता जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय हा भारताचा आत्तापुरता कायदा असतो. सर खरं जर हे 16 आमदार अपात्र झाले तर मुख्यमंत्री अपात्र होतील आणि सरकार कोसळेल अशी शक्यता आहे. अशा शक्यतेच्या आधारावर कायदा नेमका पुढे कसा जाईल? नाही, शक्यता नाही आहे. हे राज्यघटनेत म्हणजे हा कायदाच आहे की या अँटी डिफेक्शन लॉ खाली तुम्ही डिस्क्वालिफाय झालात तर तुम्हाला मंत्री राहता येत नाही. इतर ठिकाणी कसं असतं, मंत्री होता येतं 6 महिन्याच्यात निवडून आलं तरी चालतं. इथे तसं नाही आहे. तुमची मुदत संपेपर्यंत तुम्ही डिस्क्वालिफाय झालाय किंवा तुम्ही निवडून येईपर्यंत डिस्क्वालिफाय झाला. तुम्ही पुन्हा निवडून आलात तर मुख्यमंत्री होऊ शकता, पण त्याला 6 महिने लागतील. म्हणजे आत्ताची परिस्थिती मी सांगितली तशी की कोणालाच बहुमत बहुतेक मिळत नाहीये. पण मी राजकारणात कधीच बोलत नाही. बहुमत जर का मिळालं नाही कोणालाच तर राष्ट्रपती राजवट येईल. अगदी सोपी सिच्युएशन आहे. सर विधानसभा अध्यक्षांचा जसा रोल महत्वाचा म्हटला जातोय, 16 आमदार अपात्र ठरल्याचा कायद्यानुसार ते त्यांच्याकडे, राज्यपालांचा किती रोल या सगळ्या याच्यामध्ये महत्वाचा आहे असं तुम्हाला वाटतं आत्ताच्या वेळी? आम्ही वर्गात शिकवताना नेहमी सांगतो की सभापती काय, राज्यपाल काय, इलेक्शन कमिशन काय, यांनी अंपायरसारखं काम करायचं. दुर्दैवाने या तिन्ही गोष्टी अंपायरसारखं काम करत नाही आहेत. आता राज्यपालांच्याच बाबतीत बोलायचं झालं तर त्यांची नेमणूक आणि त्यांना काढून टाकणं दोन्ही पंतप्रधानांच्या हातात असल्यामुळे इंदिरा गांधींच्या काळापासून ते मोदींच्या काळापर्यंत नोकर असल्यासारखे वागतात. आणि मी माझे स्टेटमेंट नाही आहे, हे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं राज्यपालांना की यू आर नॉट अन एम्प्लॉई ऑफ द सेंट्रल गव्हर्नमेंट, यू आर द हेड ऑफ द स्टेट. त्यामुळे तुम्ही जी शपथ घेतली आहे 159 कलमाखाली की आय विल प्रिझर्व, प्रोटेक्ट अँड डिफेंड द कॉन्स्टिट्यूशन, त्याप्रमाणे वागा. तुम्ही पंतप्रधानांच्या सांगण्याप्रमाणे किंवा पक्षाच्या सांगण्याप्रमाणे वागायचं नाही आहे. पण प्रत्यक्षामध्ये तसं होत नाही. तेव्हा हे दुर्दैव आहे आपल्या लोकशाहीचं. अजून थोडाफार जो विश्वास उरला आहे तो फक्त सुप्रीम कोर्टावर उरलेला आहे आणि सुप्रीम कोर्ट मात्र इज व्हेरी पॉझिटिव्हली गेले 75 वर्ष उत्तम काम करत आहे. या खटल्यामध्ये आतापर्यंत वेगवेगळ्या या आधीच्या वेगवेगळ्या खटल्यांचे संदर्भ देण्यात आलेले आहेत. ते नेमके कुठले खटले आहेत ज्यांचा आवर्जून म्हणजे ढोबळ मारण्याचे कारण नाही, एक तुम्हाला सांगतो की ते 5 जजेस आहेत, हाही 5 जजेस आहेत, तर ते आधी बंधनकारक नाही त्यांच्यावर. पहिली गोष्ट, त्यात किहोटाचं जे पहिलं झालं आहे त्यात हा अँटी डिफेक्शन लॉ कॉन्स्टिट्यूशनल आहे का नाही यावर निर्णय होता, तर तो कॉन्स्टिट्यूशनल आहे असं सांगण्यात आलं. आणि हा दुसरा रेबियाचा जो खटला आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात येतं की अध्यक्षांवर जर का अविश्वासाचा ठराव असेल तर त्यांना निर्णय घेता येणार नाही डिस्क्वालिफिकेशनचा. पण त्याचबरोबर त्यात असंही सांगितलं आहे की गव्हर्नर हा मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यानुसार वागेल. तेव्हा या दोन्ही खटल्यांमध्ये आधीच्या काही मुद्दे शिंदे पक्षाच्या बाजूचे आहेत आणि काही
उद्धव ठाकरेंच्या बाजूचे आहेत आणि त्यामुळे अत्यंत करेक्ट चीफ जस्टिसने आत्ता चंद्रचूड साहेबांनी असं सांगितलं की तुम्ही एकसारखे कोट करू नका, कारण त्या केसेसपैकी तुम्हाला पाहिजे तेवढंच तुम्ही फक्त कोट करताय, जे नको आहे ते कोट करत नाही आहात. त्यामुळे आत्ता हे दोन्ही खटले बाजूला ठेवा. आत्ताचा हा जो खटला हा फक्त महाराष्ट्राला बंधनकारक राहणार आणि सबन भारताला बंधनकारक करण्याचा कायदा करायचा असेल तर याच्यानंतर कधीतरी 7 जजेसचं नवीन बेंचनामा की मग हे 5 जजेसचं जे आहे हे सगळे मागे पडतील आणि 7 जजेसनी दिलेला जो निर्णय आहे पक्षांतर बंदी कायद्याचा तो भारतभर लागू होईल. 141 कलमाखाली सुप्रीम कोर्टाचा जो फायनल निर्णय येतो तो सर्व हायकोर्टांवर बंधनकारक असतो. आगामी काळात अशीच परिस्थिती उद्भवली तर हाच निर्णय पुढे एक संदर्भ म्हणून कायम राहील की आणखी काही अमेंडमेंट्स आपल्याला अपेक्षित आहेत की जेणेकरून पुन्हा ही क्लिष्टता किंवा ही गुंतागुंत निर्माण होणार नाही? हा फार मोठा प्रश्न आहे की काय काय सुधारणा करायला पाहिजेत, मग त्याच्यावर खूप बोलावं लागेल. पण एकच सांगतो की हे अँटी डिफेक्शन लॉ का केला की राजकीय भ्रष्टाचार कमी व्हावा म्हणून केला. तर याच्यात ज्या पळवाट आहेत, खूप पळवाट आहे. जसं आपण स्प्लिट काढून टाकलं, कारण 3च जणांचा पक्ष असेल, एक बाहेर पडला तर तो सुटत होता 1/3 झाले म्हणून, मग ते काढून टाकलं. तसं यातल्या ज्या पळवाट आहेत त्या सगळ्या सुप्रीम कोर्टाने या निर्णयामध्ये बंद कराव्यात अशी घटना आम्ही शिकवतो. त्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब करावं आणि या पळवाटा ज्या आहेत त्या सगळ्या बंद कराव्यात, म्हणजे भारताची लोकशाही निकोप चालेल. सर, विधानसभा अध्यक्षांकडे जर हे आलं सगळं प्रकरण तर किती दिवसामध्ये याचा निकाल लागू शकतो का? पुन्हा हे प्रकरण लांबलं जाऊ शकतं? अगदी योग्य प्रश्न विचारला, कारण काही ठिकाणी घटनेत लिहिलेलं नसतं ॲज सून ॲज पॉसिबल, ॲज अर्ली ॲज पॉसिबल, तर तिथे ते वाचावं लागतं. दुर्दैवाने आपले राजकारणी लोक इतके इमॅच्युअर आहेत की त्यांना घटनेप्रमाणे वागणं हे जमत नाही आहे. आता उदाहरणार्थ विधान परिषदेवर जे सदस्य नेमायचे मंत्रिमंडळाने सांगितले त्याच्यावर लगेच अंमलबजावणी व्हायला पाहिजे राज्यघटनेप्रमाणे, परंतु प्रत्यक्षामध्ये 2 वर्ष झाली तरी त्यांनी ती केली नाही आहे. त्यामुळे याला आम्ही डॉक्ट्रिन ऑफ सायलेन्सेस म्हणतो की जे लिहिलेलं नाही ते तुम्हाला वाचावं लागतं ॲज सून ॲज पॉसिबल. तसं आता तुम्ही विचारलं म्हणून मी सांगतो, माझ्याही मनात ती शंका सकाळी आली होती की हे समजा आत्ताच्या स्पीकरकडे पाठवलं, स्पीकरवर आपला कोणाचाच हल्ली विश्वास नाही कुठल्याच राज्याच्या, त्यामुळे ते स्पीकर जे आहेत ते याच्यावर 6 महिने काढू शकतात. म्हणजे त्याला अर्थ, मग कायद्याला आणि न्यायाला काही अर्थच उरणार नाही. तर सुप्रीम कोर्टाला अट घालता येईल आत्ताचा निर्णय देताना की हे 15 दिवसात संपवा. हेच मी सांगतोय मगाचपासून की यातल्या ज्या पळवाट आहेत त्या सगळ्या सुप्रीम कोर्टाने इथे बंद करायला पाहिजेत. सर, एक शक्यता अशी वर्तवली जात होती की जो अपात्रतेचा निर्णय आहे काही आपत्कालीन स्थितीमध्ये सुप्रीम कोर्ट देखील घेऊ शकतं विधानसभा अध्यक्षांकडे न देता, अशी काही शक्यता दिसते महाराष्ट्राच्या केसमध्ये? काही लोकांनी माझ्या ओळखीच्याच हा मुद्दा मांडलेला आहे, नावानिशी सांगत नाही. 142 कलमाखाली कंप्लीट जस्टिस अशी एक संकल्पना आहे, त्याच्याखाली सुप्रीम कोर्ट हा निर्णय घेऊ शकेल असं त्यांना वाटतं. पण मला असं वाटतं की ते शेवटचं टोक आहे. आत्ता सुप्रीम कोर्ट तसा निर्णय घेणार नाही, म्हणजे सुप्रीम कोर्ट डायरेक्ट डिस्क्वालिफायरना करेल असं वाटत नाही मला. त्यातून बघूया 1 तासाने कळेल आपल्याला. तर मला वाटत नाही, मला असं वाटतं की ही केस अध्यक्षांकडे देतील, पण गाईडलाईन्स देतील की हे डिस्क्वालिफाय झालेत का नाही झाले, ते गाईडलाईन्स देतील आणि टाईम लिमिट घालतील. या 2 गोष्टी घालायला पाहिजेत. पुन्हा पहिल्याच मुद्द्याकडे येतो की ज्या पळवाट आहेत त्या सगळ्या आपल्याला थांबवायला पाहिजेत. ठाकरेंच्या बाजूने निकाल लागला तर निवडणूक आयोगाने जो काही निर्णय दिलेला आहे त्याच्यावर याचा काय परिणाम होऊ शकतो का? पक्ष आणि शिवसेना नावचिन्ह हे उद्धव ठाकरेंना परत मिळू शकतं? अगदी टेक्निकली कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे आणि रिप्रेझेंटेशन ऑफ द पीपल ॲक्ट 1951 प्रमाणे ठाकरेंना पुन्हा अप्लिकेशन करावं लागेल इलेक्शन कमिशनकडे. परंतु इलेक्शन कमिशनचा निर्णय किती हास्यास्पद होता हे मात्र यातनं निश्चित सिद्ध होईल. आणि मग इलेक्शन कमिशन किती पार्टिझान वागतंय हे पण यातनं सिद्ध होईल. जर का ठाकरेंच्या बाजूने निर्णय लागला तर 16च्या नंतर जे 24 आहे ते परत ठाकरेंकडे जाऊ शकतात का? किंवा ते अपात्र करत नाही, ते अपात्र ठरतील, ते जाऊन त्यांना पुन्हा निवडून यावं लागेल. ते 24 पण अपात्र करा अशी निश्चित अपात्र ठरतील. सगळे 40 का 39 जे काय असतील ते परत नाही जाता येणार. स्टेटस को अँटी विषयी तुम्ही काल बोलला होता ते एकदा परत पुन्हा, कारण त्याची पुन्हा चर्चा सुरू झाली. तर स्टेटस को अँटी हा खूप अवघड भाग असतो. स्टेटस को म्हणजे आहे ती स्थिती ठेवणं आणि अँटी म्हणजे पूर्वलक्षी, म्हणजे आत्ताचं स्टेटस नाही तर पूर्वलक्षी स्टेटस. आता मी काल जे बोललो ते पुन्हा सांगतो की गव्हर्नरनी
जे सत्र बोलवलं बहुमत सिद्ध करायकरता ते मंत्रिमंडळाला न विचारता बोलवलं 174 कलमाखाली. तसं गव्हर्नरला करता येत नाही, तो त्याचा डिस्क्रिशनचा भाग नाही. हे आंबेडकरांनी घटना समितीत सुद्धा सांगितलेलं आहे की गव्हर्नरला या बाबतीत मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांच्या सल्ल्यानुसारच वागावं लागेल. तसं केलेलं नाही. त्यामुळे ते जर का घटनाबाह्य ठरवलं गेलं तर काय होतं आहे की ती बहुमताची चाचणी घेण्याचं ऑर्डर आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला. त्याच्या आधी राजीनामा दिलेला नाही, म्हणजे तेच मुख्यमंत्री होते. आता जर का ती स्थिती परत ठेवायची आहे, स्टेटस को अँटी असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं, तर माझ्या याच्याप्रमाणे ज्ञानाप्रमाणे उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री तिथे होऊ शकतात. आणि हे याच्या आधी सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. राष्ट्रपती राजवट आली, चीफ मिनिस्टरला काढून टाकलं, राष्ट्रपती राजवट रद्द केली सुप्रीम कोर्टाने, पहिल्या चीफ मिनिस्टरला पुन्हा बसवलं. याला म्हणतात स्टेटस को अँटी, म्हणजे पूर्वलक्षी ती परिस्थिती पुन्हा निर्माण करणं. सर नक्कीच सगळ्या शक्यता तुम्ही वर्तवतायत. एक शेवटचा प्रश्न सर, आता 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे हे सगळं प्रकरण होतं. एक शक्यता अशी देखील वर्तवली जाते की 7 न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे हे प्रकरण संवर्ग केलं जाईल. त्याने काय फरक पडेल निकालावर, किंवा अशी काही शक्यता आहे? नाही, ते पुढचं आहे. म्हणजे तुम्ही जर बोलताय आता हे निर्णय देणार आहेत 5चा. तसं जर का दिला तर तो महाराष्ट्रापुरता बंधनकारक आहे, पण तो निर्णय संपूर्ण भारतावर बंधनकारक राहणार नाही. कारण किहोटा केस आहे, रेबिया केस आहे, सगळेच 5 जजेस आहेत. त्यामुळे ते 7 जजेसकडे जर का दिलं तर ते सगळ्या भारतावर बंधनकारक होईल. म्हणजे एक पक्का कायदा तिथे करायला पाहिजे. किंवा काही लोक म्हणतात, राजकारणी लोक, की नवीनच पुन्हा कायदा करा ना, घटना दुरुस्ती करा. 10वं शेड्यूल देतात, घटना दुरुस्ती करूनच काही सुधारणा करा. जसं स्प्लिट काढून टाकलं तसं मर्जर पण काढून टाका ना 2/3. तुम्ही पक्ष सोडलात की राजीनामा दिलात, पक्ष सोडलात तर पुन्हा निवडून या. पक्ष सोडून जाताच आहे तुम्ही. एकदा पक्षाच्या तिकिटावर निवडून आलात की तो पक्ष तुम्हाला सोडता येणार नाही. असा कायदा करता येईल, पण आपण त्याच्यात नको जायला. मी राजकारणात फारसं बोलत नाही. अजून एक जे वर्तवले जाते की उद्धवजी ठाकरे तर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर अवघ्या तासाभरात आता सुप्रीम कोर्ट फैसला देणार आहे. 16 आमदारांच्या अपात्रतेबद्दल तासाभरामध्ये आता निकाल येणार आहे. सरकार राहणार की कोसळणार, तासाभरामध्ये हे स्पष्ट होईल. आणि निकाल विधानसभा अध्यक्षांकडे जाणार की कोर्टातच निर्णय होणार हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आणि सत्ता संघर्षाचा निकाल हा देशातील जनतेला लाईव्ह देखील पाहता येणार आहे. तर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर आज महाफैसला येणार आहे. त्यामध्ये 16 आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार असेल. त्यामध्ये असतील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्याचबरोबर दुसरे जे 16 आमदारांमधील आहेत ते कृषी मंत्री अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे पैठणचे आमदार आहेत. त्याचबरोबर संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगर पश्चिम मधील आमदार आहेत. तर राज्यपाल भगतसिंह कोश्यारी, माजी राज्यपाल महाराष्ट्राचे भगतसिंह कोश्यारी आपण या ठिकाणी पाहतोय. आणि या सगळ्या निकालामध्ये त्यांचा रोल जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. कारण सगळा फोकस हा राज्यपालांकडे त्यावेळेला होता. रिजल्ट होने जा रहा है सुप्रीम कोर्ट में महाराष्ट्र के सत्ता संघर्ष जी. अब पहले रिजल्ट आने दो उसके बाद पूछना. बोला ना रिजल्ट आने दो उसके बाद. त्यानंतर बोलू असं इथे भगतसिंह कोश्यारी यांनी म्हटलेलं आहे. एकूणच या सगळ्या सत्ता संघर्षाच्या आपकी भूमिका पे मैंने बोला ना रिजल्ट आने दो उसके और रिजल्ट आने दो उसके बाद. तर दरम्यान राज्यपालांच्या भूमिकेवर काय नेमका युक्तिवाद झाला होता कोर्टामध्ये आणि सरन्यायाधीशांनी काय टिप्पणी केली होती तेही आपण पाहूया. आले होते की राज्यपालांनी उद्धव ठाकरेंना पत्र पाठवून आता तुम्ही शिवसेना नाहीत तर बहुमत असलेले आमदार हेच पक्ष आहेत असं सुचवलं होतं. पण असं म्हणण्याचा अधिकार राज्यपालांना कुणी दिला? त्यामुळे राज्यपालांचं बहुमत चाचणीचं पत्रच रद्द करून परिस्थिती जैसे थे करा म्हणजे घटनात्मक गुंता सुटे. शिंदे गटाचे वकील हरीश साळवे म्हणाले की राजीनामा दिलेल्या मुख्यमंत्र्यांना सुप्रीम कोर्ट पुन्हा बोलवू शकत नाही. त्यांनी बहुमत चाचणीपासून पळ काढला त्यामुळे कोर्ट तसे आदेश देऊ शकत नाही. त्यावरूनच सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी ठाकरे गटाच्या सिंघवींना प्रश्न केला. उद्धव ठाकरेंनी बहुमत चाचणी आधीच राजीनामा दिला, मग त्यांना आम्ही पुनर्स्थापित कसे काय करू शकतो? त्यावर सिंघवी म्हणाले की उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री करा अशी मागणी आम्ही केलेलीच नाही. आमचं म्हणणं आहे सत्तांतराआधीची परिस्थिती जैसे थे करा. त्यावर सरन्यायाधीशांनी विचारलं की राज्यपालांनी बहुमत चाचणी बोलावली म्हणूनच ठाकरेंनी राजीनामा दिला का? यावर सिंघवी म्हणाले की चाचणीच बेकायदेशीरपणे बोलावली, त्याचे परिणाम काय असतील हे निश्चित होतं.
यावर पुन्हा सरन्यायाधीशांनी प्रतिप्रश्न केला की बहुमत चाचणी तुमच्या विरोधात जाणार होती म्हणून तुम्ही राजीनामा दिला, हे तुम्ही मान्य करताय का? सिंघवी म्हणाले की ठाकरेंनी राजीनामा देणं न देणं हा मुद्दाच नाही, राज्यपालांनी बोलावलेली बहुमत चाचणीची कृतीच बेकायदेशीर होती म्हणून ठाकरेंनी बहुमत चाचणीला सामोरं न जाता राजीनामा दिला। यावर सरन्यायाधीशांनी पुन्हा प्रश्न केला की राज्यपाल बहुमत चाचणी कधी आणि कोणत्या परिस्थितीत बोलवू शकतात। सिंघवी म्हणाले की या केसमध्ये राज्यपालांनी बहुमत चाचणी बोलवण्याचा प्रश्नच येत नाही। प्रकरण कोर्टात असतानाच राज्यपालांनी पक्षात फूट पडली आहे हे गृहीत धरून बहुमत चाचणी बोलावली। मुळात पक्षात फूट पडली आहे की नाही हे राज्यपाल ठरवू शकत नाही। यावर शिंदेचे वकील नीरज कौल म्हणाले की 7 अपक्षांनी सरकारचा पाठिंबा काढला होता, शिवसेनेच्या 34 आमदारांनीच मतभेदाचा ठराव केला, त्यामुळेच राज्यपालांनी बहुमत चाचणी बोलावली, अन्यथा घोडेबाजार झाला असता। ठाकरेंकडे बहुमत नव्हतं म्हणून ते सामोरे गेले नाही, त्यामुळेच राज्यपालांनी आपल्या अधिकारात बहुमत चाचणीचा निर्णय घेतला। यावर सरन्यायाधीशांनी कौल यांना प्रश्न केला होता की याआधी असे निर्णय कधी राज्यपालांनी घेतले आहेत का? त्यावर कौल म्हणाले की ते मला शोधावं लागेल, पण असं प्रकरण याआधी घडलेलं नाही असं गृहीत धरूया। मात्र आणि आताची आणखी एक मोठी बातमी, सुप्रीम कोर्टामध्ये सर्व न्यायाधीश आज निकालाच्या आधी एकत्र येणार आहेत। माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना श्रद्धांजली वाहिली जाते, यानंतर घटनापीठाकडून निकालाचं वाचन होणार आहे। आता सगळे न्यायाधीश एका रूम मध्ये एकत्र आलेले आहेत। सुप्रीम कोर्टामधले सर्व न्यायाधीश निकालाच्या आधी एकत्र आलेले आहेत। आणि महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावर सुप्रीम कोर्टाचा आज अत्यंत ऐतिहासिक फैसला येणार आहे आणि त्यासाठी आता घटनापीठाकडून निकालाचं थोड्याच वेळात वाचन होणार आहे आणि तत्पूर्वी सर्व न्यायमूर्ती हे आता निकालाआधी एकत्र आलेले आहेत। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, तर सुप्रीम कोर्टामधले सर्व न्यायाधीश आज निकालाच्या आधी एकत्र आलेत, ही थेट दृश्य आपण इथे पाहतोय। माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सुप्रीम कोर्टातले सर्व न्यायमूर्ती आज एकत्र आलेले आहेत। निकालापूर्वी राज्यातील निकालापूर्वी हे सर्व न्यायमूर्ती एकत्र आलेत। माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हे सर्व न्यायमूर्ती या ठिकाणी एकत्र आलेले आहेत। तर सुप्रीम कोर्टामधले सर्व न्यायाधीश आज निकालाच्या आधी एकत्र आलेले आहेत। माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना इथे श्रद्धांजली वाहिली जाते आणि त्यानंतरच कोर्टाचं कामकाज जे आहे ते सुरू होणार आहे। आणि महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर सुप्रीम कोर्टातील सर्व न्यायमूर्तींकडून अर्थातच 5 सदस्यीय घटनापीठाकडून या ठिकाणी निकालाचं वाचन केलं जाणार आहे। तत्पूर्वी आता हे सर्व न्यायमूर्ती या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि त्यानंतर घटनापीठाकडून निकालाचं वाचन होईल। तर कुठलाही कामकाज सुरू होण्यापूर्वी सुप्रीम कोर्टामधले सर्व न्यायाधीश या ठिकाणी श्रद्धांजली वाहताना माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना इथे श्रद्धांजली वाहिली जाते आणि त्यानंतरच कोर्टाचं कामकाज सुरू होणार आहे। याआधी घटनापीठाकडून दिल्लीमधला जो पेच आहे त्याचा निकाल दिला जाईल आणि त्यानंतर महाराष्ट्रामधल्या सत्ता संघर्षावर घटनापीठ आपला निकाल देणार आहे। सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे निकालाचं वाचन करणार आहे। अवघ्या काही वेळातच म्हणजे अवघ्या अर्ध्या तासात आता महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा निकाल येऊ शकतो आणि सुप्रीम कोर्टातील सर्व न्यायमूर्ती आता या ठिकाणी एकत्र आलेले आहेत। माजी न्यायमूर्ती AM अहमदी यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते आणि त्यानंतर हे घटनापीठ महाराष्ट्रातील निकालाचं वाचन करतील। त्यामुळे 16 आमदार पात्र ठरणार की अपात्र याकडे संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलंय। त्याचबरोबर राज्यपालांनी बोलवलेलं विशेष अधिवेशन अवैध की वैध ठरणार हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं असेल। आणि काही क्षणातच आता निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे। मात्र त्याआधी सुप्रीम कोर्टामधले सगळे न्यायमूर्ती हे एकत्र आलेले आहेत आणि दिवंगत माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना इथे श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे आणि त्यानंतरच आता कोर्टाचं कामकाज सुरू होणार आहे। काही वेळातच निकाल वाचनाला सुरुवात होईल। दिल्ली आणि त्यानंतर महाराष्ट्रातलं प्रकरण असेल ज्याचा निकालाचं वाचन केलं जाणार आहे। दोन्हीही प्रकरणं ही घटनापीठापुढे होती, घटनात्मक पेच यामध्ये निर्माण झालेला होता आणि निकालाआधी सुप्रीम कोर्टातले सर्व न्यायाधीश सर्व न्यायमूर्ती हे आता एकत्र आलेले आहेत। दिवंगत माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली जाईल आणि काही क्षणातच निकाल वाचनाला देखील सुरुवात होणार आहे। शिंदे भाजप सरकार राहणार की कोसळणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे। महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे लागून राहिलंय। महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा
ऐतिहासिक असा हा जो खटला आहे त्याचा ऐतिहासिक निकाल आज येणार आहे. महाफैसला आज होणार आहे आणि त्याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. तत्पूर्वी आपण पाहतोय की माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. सर्व न्यायमूर्ती हे कोर्टरूममध्ये दाखल झालेले आहेत. या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम पार पडल्यानंतर महाराष्ट्रातील निकालाचं वाचन केलं जाईल. निकालाआधी सुप्रीम कोर्टातील सर्व न्यायमूर्ती हे आता एकत्र आलेले आहेत. एकूणच पात्र अपात्रतेचा अधिकार हा उपाध्यक्ष की विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे जाणार याविषयीची स्पष्टता येईल. त्याचबरोबर राज्यपालांनी बोलावलेलं अधिवेशन योग्य की अयोग्य यावरचा फैसला येणार आहे. परिशिष्ट 10 मध्ये ज्या तरतुदी आहेत त्यामध्ये काही बदल करण्याच्या सूचना सुप्रीम कोर्ट करू शकतं का यामध्ये अधिक स्पष्टता येण्याची या ठिकाणी या निकालामुळे शक्यता जास्त आहे. आणि आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय की निकालापूर्वी सुप्रीम कोर्टातील सर्व न्यायमूर्ती आता एकत्र आलेले आहेत. दिवंगत माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली जाते आणि त्यानंतर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावरील निकालाचं वाचन करतील. मात्र तत्पूर्वी संपूर्ण देशासह महाराष्ट्रातील जनतेचं या निकालाकडे लक्ष लागलेलं आहे आणि हा निकाल महाराष्ट्रातील जनतेला लाईव्ह देखील पाहता येणार आहे. सुप्रीम कोर्टातून या सर्व निकालाचं लाईव्ह स्ट्रीमिंग केलं जाणार आहे. ऐतिहासिक खटल्याचा ऐतिहासिक निकाल आज सुप्रीम कोर्टामध्ये येणार आहे. त्याकडे संपूर्ण देशाचं देखील लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जी कायदेशीर गुंतागुंत निर्माण झालेली होती तर त्यावर जो काही घटनात्मक पेच निर्माण झाला होता त्या सगळ्याची उत्तरं आज सुप्रीम कोर्टाच्या या निकालामध्ये मिळणार आहेत. राज्यपालांचे अधिकार, विधानसभा अध्यक्षांचे अधिकार, स्वायत्त संस्थांचे अधिकार या संदर्भात देखील अधिक स्पष्टता येऊ शकणार आहे. पक्षांतर बंदी कायदा ह्या आणखी बळकट होण्यासाठी काही सूचना सुप्रीम कोर्ट या ठिकाणी करू शकतं. 22 जून 2022ला एकनाथ शिंदे यांच्यासह आमदारांनी बंडखोरी केली आणि तेव्हापासून म्हणजेच गेल्या 11 महिन्यापासून राज्यातील सत्ता संघर्ष सुरू आहे आणि गेल्या 10 महिन्यापासून सर्वोच्च न्यायालयामध्ये या प्रकरणाची सुनावणी आपण पाहतोय. मात्र ही सुनावणी आता अंतिम टप्प्यात आहे. आता काही क्षणातच या ठिकाणी निकाल जो आहे तो जाहीर केला जाणार आहे. 4 याचिकांवर या ठिकाणी निकाल येणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यपालांनी बोलावलेलं अधिवेशन आणि त्याचबरोबर 16 आमदारांचा पात्र अपात्रतेचा निर्णय. हे सगळं महाराष्ट्राचं राजकारण यामुळे ठरवून निघालं होतं. तर आजचा हा ऐतिहासिक असा निकाल महाराष्ट्रामध्ये जी राजकीय अस्थिरता आहे तर त्यावर देखील उत्तर असणार आहे. तर निकाल देणारं घटनापीठ काय आहे ते आपण पाहूया. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, M.R. शहा न्यायमूर्ती जे आता रिटायर होणार आहेत. तर 11:40 सत्ता संघर्षाचा निर्णय येणार आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, सत्ता संघर्षाचा निकाल 11:40 येणार आहे. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या निकालासंदर्भात आत्ताची मोठी आणि महत्त्वाची बातमी ही की 11:40 राज्यातील सत्ता संघर्षाचा निकाल सुप्रीम कोर्टाकडून दिला जाणार आहे. 5 सदस्यीय घटनापीठ महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा निकाल देणार आहे आणि हा संपूर्ण निकाल तुम्ही TV9 मराठीवर लाईव्ह पाहू शकणार आहात. 11:40 सत्ता संघर्षाचा निर्णय येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष याकडे लागले. त्याचबरोबर ठाकरे गट आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंही लक्ष या निकालाकडे असेल कारण दोघांचंही राजकीय भवितव्य या निकालानं ठरणार आहे आणि त्यामुळेच 11:40 सत्ता संघर्षाचा निकाल येईल. सुरुवातीला दिल्ली सरकारच्या याचिकेवर निर्णय येणार आहे. दिल्लीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल येईल. सुप्रीम कोर्टामध्ये आज 2 प्रकरणांवर निकाल दिला जाणार आहे. त्यामध्ये पहिलं प्रकरण आहे ते दिल्ली सरकार आणि दुसरं प्रकरण आहे महाराष्ट्र सरकार संदर्भात. तर सुरुवातीला दिल्ली सरकारच्या याचिकेवर सुप्रीम कोर्ट निर्णय देईल आणि त्यानंतर महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा निकाल सुप्रीम कोर्ट देईल. तर 11:40 सत्ता संघर्षाचा निकाल येणार आहे ज्याकडे संपूर्ण देशाचंही लक्ष लागलंय. सुरुवातीला दिल्ली सरकारच्या याचिकेवरचा निर्णय आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरचा निकाल जो आहे तो येणार आहे. 11:40 हा निकाल येईल. अवघी काही मिनिटं आता उरलेली आहेत. या निकालासाठी अवघा 1 तास उरलेला आहे आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या एकूणच राजकीय भवितव्याचा निकाल जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह 16 आमदार पात्र ठरणार की अपात्र ठरणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे आणि त्या संदर्भातला निकाल. तर 11:40 सत्ता संघर्षाचा निकाल येणार आहे. दिल्लीच्या निकालानंतर सत्ता संघर्षाचा निकाल येईल. सुरुवातीला दिल्ली सरकारच्या याचिकेवर निर्णय होईल आणि त्यानंतर सर्वात अगोदर हा निकाल जो आहे तो TV9 मराठीवर तुम्ही पाहणार आहात. संपूर्ण कोर्टामध्ये जे काही चालतं किंवा जे निकालाचं वाचन केलं जाईल ते मराठीमध्ये तुम्हाला TV9 मराठीवर पाहता येणार आहे. सर्वात आधी निकाल पहा TV9 मराठीवर.
सर्वात अगोदर तुम्ही TV9 मराठीवर पाहू शकणार आहात 11:40 राज्यातील सत्ता संघर्षाचा निकाल सुप्रीम कोर्ट देणार आहे आणि सुरुवातीला दिल्ली सरकारच्या याचिकेवर निर्णय होणार आहे। तर त्यानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर ऐतिहासिक असा निकाल सुप्रीम कोर्टामधून येणार आहे। महाराष्ट्रामधलं सरकार राहणार की जाणार याचा फैसला देखील आज सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर होईल। तसंच 16 आमदार अपात्र की पात्र यावरचा निकाल जो आहे तो सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये येणार आहे। इतकंच नाही तर तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी बोलावलेलं विशेष अधिवेशन वैध ठरणार की अवैध आणि त्यावरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री कायम राहणार की त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागणार हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं असणार आहे। आणि याच सर्व पार्श्वभूमीवर दिल्लीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर सुप्रीम कोर्ट निकाल देणार आहे। स्वायत्त संस्थांचे अधिकार, विधानसभा अध्यक्षांचे अधिकार, राज्यपालांचा अधिकार आणि त्याचबरोबर वेळेनुसार जुळवलेली गणितं या सगळ्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामधल्या निकालानं अधिक स्पष्टता येणार आहे। महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरच्या सुनावणी वेळी जी जी उदाहरणं दिली गेली ती म्हणजे नवाब रेबिया केस किंवा मग कर्नाटकमधला मुंबई सरकारचा प्रकरण, तर या सगळ्याचा दाखला या प्रकरणामध्ये देण्यात आलेला होता। तसा दाखला महाराष्ट्राच्या या सत्ता संघर्षाच्या निकालानंतर इतर प्रकरणांमध्ये दिला जाईल। आतापर्यंत संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रासारखं प्रकरण घडलेलं नव्हतं, त्यामुळे नवाब रेबिया केस या ठिकाणी लागू होणार की नाही हे देखील यामध्ये स्पष्टता येणार आहे। तर सुरुवातीला दिल्ली सरकारच्या याचिकेवरचा निर्णय येईल आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरचा निकाल येणार आहे। सत्ता संघर्षामध्ये 5 याचिकांचा हा निकाल येणार आहे। त्यामध्ये आहेत सुभाष देसाई वर्सेस राज्यपाल, विश्वासदर्शक ठरावाच्या भूमिकेवरून ही याचिका करण्यात आली होती। तर दुसरी महत्त्वाची याचिका आहे एकनाथ शिंदे विरुद्ध नरहरी झिरवाळ अपात्रतेच्या कारवाई विरोधात ही याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती। तर तिसरी याचिका आहे ती म्हणजे भरत गोगावले आणि नरहरी झिरवाळ, तर अपात्रतेच्या कारवाई विरोधामधली ही तिसरी त्यांची याचिका आहे ज्यामध्ये आमदारांनी झिरवाळ यांच्यावर अविश्वासाचा प्रस्ताव आणला होता। आणि चौथी महत्त्वाची याचिका सुनील प्रभू विरुद्ध राज्यपाल, शिंदेंना शपथ देण्याविरोधामध्ये ही याचिका सुप्रीम कोर्टात दाखल झाली होती। तर राज्यपालांनी बहुमत सिद्ध करण्यासाठी जे शिंदेना बोलावलं होतं त्या संदर्भातली ही याचिका। तर विधानसभा अध्यक्ष निवडी विरोधामध्ये सुनील प्रभू वर्सेस राहुल नार्वेकर अशी ही याचिका 5वी याचिका असणार आहे। विधानसभा अध्यक्षांच्या निवडीलाच ठाकरे गटानं आव्हान दिलं होतं। पहिली शक्यता आहे की राज्यपालांनी बोलावलेल्या बहुमत चाचणीची भूमिका खंडपीठ अयोग्य ठरवू शकते। तसं झाल्यास शिंदे भाजप सरकारसाठी धक्का ठरेल, कारण सरकारची निर्मितीच बेकायदेशीरपणे झाली यावर कोर्ट मोहर उमटवेल। दुसरी शक्यता आहे की आमदार अपात्र ठरले तर 16 जणांमध्ये स्वतः शिंदे आहेत, त्यामुळे सरकार कोसळेल। 16 आमदार अपात्र झाले तरी बहुमत शिंदे भाजपकडे आहे, म्हणून पुन्हा तेच बहुमत चाचणी जिंकू शकतात, पण नवा मुख्यमंत्री कोण हा प्रश्न मात्र कायम राहील। तिसरी शक्यता आहे की खंडपीठ 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय अध्यक्ष नार्वेकरांकडे देऊ शकतं। तसं घडलं तर शिंदेंसाठी हा दिलासा असेल। 16 आमदारांना अध्यक्ष नार्वेकर पात्र ठरवू शकतात। चौथी शक्यता म्हणजे खंडपीठ 16 आमदारांचा फैसला जैसे थेच्या स्थितीत उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्याकडे सोपवू शकतं। तसा निकाल आल्यास ठाकरेंसाठी हा दिलासा असेल, कारण झिरवाळ त्या 16 आमदारांना अपात्र ठरवतील। 5वी शक्यता म्हणजे निकालानंतर जर 16 आमदार अपात्र ठरले तर शिवसेना कुणाची यावर उद्धव ठाकरेंच्या दाव्याला बळ मिळेल, कारण त्या 16 आमदारांनी आम्ही शिवसेना आहोत म्हणूनच दावे केले। तर 11:40 सत्ता संघर्षाचा निकाल येणार आहे, त्याकडे संपूर्ण देशाचंही लक्ष लागलंय। सुरुवातीला दिल्ली सरकारच्या याचिकेवरचा निर्णय आणि त्यानंतर महाराष्ट्राचा निकाल येणार आहे। तर निकालामध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे असतील तर तेही आपण पाहूया। तर एखादं बंड हे पक्षातील लोकशाहीचा भाग असेल की मग हे पक्षांतर हे देखील यामध्ये स्पष्ट होणार आहे। तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा विधानसभा अध्यक्षांवरच जर आक्षेप असेल तर पात्रतेचा निर्णय त्यांना द्यायचा की नाही हा मुद्दा देखील या निकालातून स्पष्ट होणार आहे। राबिया खटल्यामध्ये अध्यक्षांना असे अधिकार देण्यास कोर्टाचा आक्षेप होता। तर निकालातील कोणते मुद्दे या ठिकाणी निकालातून स्पष्ट होतील? आमदारांच्या वागणुकीवरून विधानसभा अध्यक्षांविना कोर्ट स्वतः निर्णय घेऊ शकतं का हा देखील मुद्दा यावेळी स्पष्ट होणार आहे। तर बहुमत चाचणी बोलावण्याबद्दल राज्यपाल यांच्या अधिकारांची समीक्षा देखील या निकालामध्ये होणार आहे।
महाराष्ट्राच्या प्रकरणामध्ये राज्यपालांची कृती या संदर्भामध्ये सरन्यायाधीशांनी देखील टिप्पणी केली होती। एखाद्या पक्षातील फूट ग्राह्य धरून राज्यपाल फ्लोअर टेस्ट बोलावू शकतात का, हा मुद्दा देखील या निकालातून स्पष्ट होईल। लोकशाहीमध्ये पक्षाला नेता बदलण्याचा अधिकार आहे, मात्र सरकार पाडणं योग्य की अयोग्य हे देखील या निकालानं स्पष्ट होणार आहे। तर आता काही वेळातच घटनापीठ निकाल वाचून दाखवणार आहे। सरन्यायाधीश चंद्रचूड ह्या निकालाचं वाचन करतील। 11:40 सत्ता संघर्षाचा हा निकाल येणार आहे। यामध्ये एकूणच राज्यघटना, 10व्या सूचीचा अर्थ, अन्वयार्थ, स्वायत्त संस्था, त्यांचे अधिकार या संदर्भात देखील स्पष्टता येणार आहे। तर 16 आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे। तर हे 16 आमदार कोण आहेत तर ते आपण पाहूया। तर पहिले म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोपरी पाचपाखडी ठाण्यातील आमदार आहेत। तर सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार आणि आता सध्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर देखील टांगती तलवार असेल, मात्र सध्या ते हैदराबादला गेले। तर तिसरे आमदार म्हणजे मंत्री संदीपान भुमरे। त्यानंतर आहेत ते संजय शिरसाट, जे आता शिवसेनेचे प्रवक्ते देखील आहेत। तर पाचवे महत्त्वाचे आमदार आहेत रमेश बोरनारे, हे वैजापूरचे आमदार आहेत। तर तानाजी सावंत आरोग्यमंत्री आहेत, भूम परांडा हा त्यांचा मतदारसंघ। तर सातवे आमदार आहेत भरत गोगावले, महाडचे हे आमदार आहेत। हे मुख्य प्रतोद देखील आहेत शिवसेनेचे। तर मुंबई भायखळ्याचे आमदार यामिनी जाधव आणि प्रकाश सुर्वे हे मागाठाणे मुंबईतील आमदार आहेत। तर बालाजी किणीकर अंबरनाथचे आमदार आहेत, त्यांच्यावर देखील टांगती तलवार असेल। तर अनिल बाबर हे खानापूरचे आमदार आहेत आणि त्यांच्यावर देखील अपात्रतेची टांगती तलवार आहे। महेश शिंदे कोरेगावचे आमदार आहेत साताऱ्याचे आणि त्यांच्यावर देखील अपात्रतेची टांगती तलवार आहे। तर 13वे आमदार आहेत बालाजी कल्याणकर, नांदेड उत्तर मधील हे आमदार आहेत। तर संजय रायमुलकर मेहकरचे बुलढाणा या ठिकाणचे आमदार आहेत, त्यांच्यावर देखील टांगती तलवार असणार आहे। आणि 15वे आमदार आहेत चिमनराव पाटील, पारोळा एरंडोल मधील हे आमदार आहेत। आणि 16वे आमदार आहेत त्या म्हणजे लता सोनावणे, ज्या चोपड्याच्या जळगाव चोपड्याच्या आमदार आहेत, त्यांच्यावर देखील अपात्रतेची टांगती तलवार असणार आहे। एवढंच नाही तर शिंदेसोबत गेलेले आणखी जे 24 आमदार आहेत त्यांना देखील अपात्र ठरवण्यासंदर्भामध्ये याचिका केली जाणार आहे ठाकरे गटाकडून। अनिल परब सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका करणार आहे। तर संभाव्य निकाल एकूणच काय असेल आणि त्याचे परिणाम काय होतील तर ते देखील आपण पाहूया। पहिली शक्यता आहे की राज्यपालांनी बोलावलेल्या बहुमत चाचणीची भूमिका खंडपीठ अयोग्य ठरवू शकतं। तसं झाल्यास शिंदे भाजप सरकारसाठी धक्का ठरेल, कारण सरकारची निर्मितीच बेकायदेशीरपणे झाली यावर कोर्ट मोहर उमटवेल। दुसरी शक्यता आहे की आमदार अपात्र ठरले तर 16 जणांमध्ये स्वतः शिंदे आहेत, त्यामुळे सरकार कोसळेल। 16 आमदार अपात्र झाले तरी बहुमत शिंदे भाजपकडे आहे, म्हणून पुन्हा तेच बहुमत चाचणी जिंकू शकतात, पण नवा मुख्यमंत्री कोण हा प्रश्न मात्र कायम राहील। तिसरी शक्यता आहे की खंडपीठ 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय अध्यक्ष नार्वेकरांकडे देऊ शकतं। तसं घडलं तर शिंदेंसाठी हा दिलासा असेल। 16 आमदारांना अध्यक्ष नार्वेकर पात्र ठरवू शकतात। चौथी शक्यता म्हणजे खंडपीठ 16 आमदारांचा फैसला जैसे थेच्या स्थितीत उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्याकडे सोपवू शकतं। तसा निकाल आल्यास ठाकरेंसाठी हा दिलासा असेल, कारण झिरवळ त्या 16 आमदारांना अपात्र ठरवतील। पाचवी शक्यता म्हणजे निकालानंतर जर 16 आमदार अपात्र ठरले तर शिवसेना कुणाची यावर उद्धव ठाकरेंच्या दाव्याला बळ मिळेल, कारण त्या 16 आमदारांनी आम्ही शिवसेना आहोत म्हणूनच दावे केलेत। काही महिन्यांपूर्वी या खटल्याचा पुढील 5 वर्ष निकाल लागणार नाही असं म्हणणाऱ्या भरत गोगावले यांनी यावेळेला काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया। आम्ही मूळचे शिवसैनिक दाखवतो तुम्हाला 7 तारखेला धनुष्यबाण निशाणीची तारीख आहे, ती पण आम्ही घेतो, तेही तुम्हाला सांगतो। आणि या महिन्यात केव्हा पाण्यात करून ठेवले होते, आता 12 तारीख आहे, हे अपात्र होतील त्यांचं सरकार कोसळलं। 22 तारीख आहे, हे अपात्र होतील त्यांचं सरकार कोसळलं। तुम्हाला आज सांगतो घटनापीठाकडे आपण जे तक्रार गेलेली आहे ती आता जवळजवळ 4 ते 5 वर्ष हे चालणार नाही, परंतु दुसरी निवडणूक 24 आपण जिंकू। निकाल हा योग्य लागणार आहे।
चुकीचा काही निकाल लागणार नाही आणि आम्हाला पूर्ण आत्मविश्वासाचा भरोसा आहे. मेरिटप्रमाणे निकाल लागणार आहे आणि मेरिटला आम्हीच लोक आहोत, त्यासाठी निकाल हा योग्य लागेल असं आम्हाला खात्री आहे. शिंदे गटाच्या 16 आमदारांचं काय होणार याचा फैसला काही तासांवर येऊन ठेपलाय. ज्या 16 आमदारांना अपात्र करण्याची याचिका ठाकरे गटाची आहे त्यामध्ये खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार कोपरी पाचपाखाडी, सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार, औरंगाबाद पश्चिमचे आमदार संजय शिरसाट, पैठणचे आमदार संदीपान भुमरे, महाडचे आमदार भरत गोगावले, परांडाचे आमदार तानाजी सावंत, मागाठणेचे आमदार प्रकाश सुर्वे, अंबरनाथचे आमदार बालाजी किणीकर, खानापूरचे आमदार अनिल बाबर, चोपड्याचे आमदार लता सोनावणे, भायखळ्याचे आमदार यामिनी जाधव, कोरेगावचे आमदार महेश शिंदे, पारोळ्याचे आमदार चिमणराव पाटील, मेहकरचे आमदार संजय रायमुलकर, नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर आणि वैजापूरचे आमदार रमेश बोरनार यांचा समावेश आहे. खंडपीठाच्या निकालामध्ये जी अजून एक शक्यता आहे ती म्हणजे 16 जागांवर फेरनिवडणुकांची. जर लोकप्रतिनिधी 10व्या परिशिष्टानुसार दोषी आढळले तर त्यांना पुढच्या 6 वर्षांसाठी निवडणूक बंदी घातली जाते. मात्र कर्नाटकात असाच पेच उभा राहिल्यानंतर संबंधित आमदारांच्या फेरनिवडणुका झाल्या होत्या. ही शक्यता चर्चिली जाण्याचं कारण म्हणजे अजित पवार आणि शरद पवारांचा दौरा. राष्ट्रवादीतलं राजीनामा नाट्य संपल्याच आम्ही पुन्हा जोमाने कामाला सुरुवात केली आहे असं म्हणत अजित पवार 6 मे पासून दौऱ्यावर गेले. कोरेगाव, सातारा, धाराशिव, कर्जत, दौंड, लातूर, नाशिक या भागामध्ये अजित पवारांनी दौरा केला. शरद पवार सांगोला, सोलापूरच्या दौऱ्यावर गेले. पंढरपुरात अभिजित पाटलांचा राष्ट्रवादीत प्रवेशही करून घेतला. यापैकी पवारांचा दौरा झालेले सांगोला, कोरेगाव, सोलापूर, लातूर, नाशिक हे ते भाग आहेत जिथून शिवसेनेत बंडखोरी झाली आहे. हा खटला ऐतिहासिक आणि गुंतागुंतीचा का आहे तेही समजून घ्या. शिंदे गट सुरतला गेल्यानंतर उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी 16 आमदारांना अपात्र का करू नये म्हणून नोटीस धाडली. तिकडून शिंदे गटानं नरहरी झिरवळांवरच अविश्वास प्रस्ताव आणला. ठाकरे म्हटले की शिवसेनेतून एक गट फुटलाय. शिंदे म्हणाले की आम्हीच खरी शिवसेना आहोत. पक्ष बैठकीला अनुपस्थित राहिल्यानं प्रतोद सुनील प्रभूंनी शिंदे गटाच्या आमदारांविरोधात नोटीस काढली. शिंदे गटानं सांगितलं की बहुमतानं आम्ही भरत गोगावलेंना नवीन प्रतोद नेमलाय म्हणून सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नाही. शिंदे गटाच्या आमदारांनी विधिमंडळामध्ये राहुल नार्वेकरांना विधानसभा अध्यक्ष म्हणून निवडलं. त्यावर ठाकरे गट म्हणाला की आमदारांवरच अपात्रतेची नोटीस असताना त्यांनी निवडलेले विधानसभा अध्यक्ष ही बेकायदेशीर आहे. इकडे राज्यपालांनी बहुमत चाचणीचे निर्देश दिले. ठाकरेंच्या वकिलांच्या दाव्यानुसार बहुमताच्या पत्रात त्यांनी शिंदे गटाला मूळ शिवसेना म्हणून ग्राह्य धरलं. ठाकरे गट म्हणतो की पक्षातून फुटलेल्या गटाला मूळ पक्ष मानून बहुमत चाचणीचे निर्देश देणं ही राज्यपालांची कृती ही अवैध आहे. दुसरीकडे बहुमत चाचणी आधीच उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यावर शिंदे गटानं कोर्टात म्हटलं की सत्तांतर बेकायदेशीर नव्हतं. पदाचा राजीनामा झाला, नंतर त्याच पदावर शिंदेंची निवड बहुमतानं झाली आणि या आधीच्या मुख्यमंत्र्यांनी बहुमतापासून पळ काढला. यानंतर निवडणूक आयोगानं शिंदेंच्या गटाला शिवसेना पक्ष म्हणून मान्यता दिली. त्यावर ठाकरे गट म्हणतो की सत्तानाट्य घडलं तेव्हा निवडणूक आयोगाचा फैसलाच आला नव्हता. शिंदे गट म्हणतो की निवडणूक आयोगानंच आम्हाला शिवसेना म्हटलंय. इकडे पक्षपातीपणाचा आरोप करत ठाकरे गटानं निवडणूक आयोगाच्या निर्णयालाही सुप्रीम कोर्टात आव्हान दिलंय. इतकी सारी गुंतागुंत या एका खटल्यात आहे. विधिमंडळ पक्ष मोठा की मग राजकीय पक्ष हा पेचही या खटल्यामुळे निकाली निघणार आहे. कारण विधिमंडळ आणि राजकीय पक्ष या दोघांपैकी सर्वाधिक अधिकार कुणाला यावरच हा खटला मुख्यपणे उभा आहे. ते नेमकं कसं पाहूया. राजकीय पक्षाचे 2 भाग पडतात. एक राजकीय आणि दुसरा विधिमंडळ पक्ष. राजकीय पक्ष म्हणजे खालपासून वरपर्यंत असलेला अख्खा पक्ष, ज्यात कार्यकर्त्यांपासून ते पक्ष प्रमुखांपर्यंत सर्वजण येतात. विधिमंडळ पक्ष म्हणजे सभागृहात निवडून गेलेले आमदार. विधिमंडळ पक्ष सभागृहात आपला नेता निवडतो, म्हणजे सभागृहातल्या पक्षाचे अधिकार त्याकडे जातात. राजकीय पक्षाचा प्रमुख हा सभागृहात असतोच असं नाही.
उदाहरणातून समजून घ्यायचं असेल तर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे राष्ट्रवादी या राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत आणि सभागृहातल्या विधिमंडळ पक्षाचे गटनेते म्हणून जयंत पाटील प्रमुख नेते आहेत। आता राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्षावरून ठाकरे शिंदेमध्ये वाद का झाला ते समजून घेण्यासाठी विधिमंडळ पक्ष कसा चालतो ते पाहूया। समजा राजकीय पक्षाचा प्रमुख अ नावाचा व्यक्ती आहे आणि त्याच पक्षाच्या विधिमंडळातलं प्रतिनिधित्व ब नावाचा व्यक्ती करतोय, म्हणजे अ हा राजकीय पक्षाचा प्रमुख आहे तर ब या व्यक्तीला पक्षानं गटनेता बनवून विधिमंडळाचे अधिकार दिले आहेत। सभागृहात व्हीप बजावण्यापासून अनेक अधिकार गटनेत्याला म्हणजेच ब व्यक्तीला असतात, मात्र राजकीय परंपरेनुसार त्यांची निवड गटनेत्यांमार्फत राजकीय पक्षाचा प्रमुख म्हणजेच अ या व्यक्तीच्याच सहमतीनं होते। नेमक्या याच मुद्द्यावरून ठाकरे आणि शिंदेंच्या वकिलांमध्ये वाद प्रतिवाद रंगला। शिंदेंचे वकील म्हटले की राजकीय पक्षाचं अस्तित्व हे विधिमंडळ पक्षावर ठरतं। विधिमंडळ सभागृह हे लोकशाहीचं प्रतिनिधित्व करतं। त्यावर ठाकरेंचे वकील म्हटले की विधिमंडळ पक्ष हा मुळात सभागृहात राजकीय पक्षाचं प्रतिनिधित्व करतो। शिंदेंचे वकील म्हटले की गटनेत्याला अधिकार आहेत प्रतोद नेमण्याचे, म्हणजे जसं या खटल्यात शिंदेंनी आधीच्या सुनील प्रभूंऐवजी भरत गोगावलेंना प्रतोदपदी नेमलं। ठाकरे गटाचे वकील म्हटले की हा निर्णय पक्षाचा असतो, गटनेत्याचा नव्हे, त्यामुळे भरत गोगावलेंची शिंदेंनी प्रतोदपदी केलेली नेमणूक बेकायदेशीर ठरते। शिंदेंच्या बाजूने म्हटलं गेलं की बहुमत शिंदेंकडे होतं म्हणून त्यांना नेमणुकीचे अधिकार प्राप्त आहेत। ठाकरेंकडून प्रतिवाद झाला की विधिमंडळ पक्ष राजकीय पक्षाचाच अंग आहे, तो पक्षाच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही। इथं समजा खंडपीठानं राजकीय पक्ष महत्वाचा मानला तर निकाल ठाकरेंच्या बाजूने जाईल आणि विधिमंडळ पक्ष महत्वाचा धरल्यास निकाल शिंदेंच्या बाजूने असेल। पण जर खंडपीठानं तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या भूमिकेलाच गैर धरलं तर शिंदे भाजप सरकारसाठी तो सर्वात मोठा धक्का असेल। ब्युरो रिपोर्ट TV9 मराठी। आणि सत्ता संघर्षासंदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी, कुठल्याही क्षणी सुप्रीम कोर्टामध्ये निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे। सुरुवातीला दिल्ली सरकारच्या याचिकेवरचा निर्णय आणि त्यानंतर महाराष्ट्रामधल्या सत्ता संघर्षावरचा निकाल येणार आहे। सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे निकालाचं वाचन करतील आणि आत्ताची महत्त्वाची बातमी, कुठल्याही क्षणी सुप्रीम कोर्टामध्ये निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे। सत्ता संघर्षाचा निकाल, महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा निकाल हा 11:40 आपल्या समोर येणार आहे। सुरुवातीला दिल्लीचा निकाल आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर सुप्रीम कोर्ट निर्णय देणार आहे। महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरच्या निकालाला अवघी काही मिनिटं आता उरलेली आहेत। निकालाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र पोलिसही सतर्क झाले असून सामना कार्यालयाच्या बाहेर देखील आता पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय। महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निकालाबाबत खासदार संजय राऊत यांनी सकाळीच पत्रकार परिषदेमध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत। 16 आमदार तर अपात्र ठरतीलच, त्याचबरोबर उर्वरित 24 आमदार देखील अपात्र ठरतील असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलंय। आणि या सर्व पार्श्वभूमीवर आता सामनाच्या कार्यालयाबाहेर महाराष्ट्र पोलिसांकडून मोठा बंदोबस्त वाढवण्यात आलाय। तर मातोश्रीच्या बाहेरचा देखील पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे। निकालाच्या पार्श्वभूमीवर सामना कार्यालय आणि आता मातोश्रीच्या बाहेरही पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सामनाच्या कार्यालयाबाहेर त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बाहेर देखील पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला। आता कोणत्याही क्षणी निकालाच्या वाचनाला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे धाकधूक आणखी वाढली आहे। सामना कार्यालय, मातोश्री या बाहेर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे। महाराष्ट्राला देखील तेवढीच उत्सुकता आहे की सुप्रीम कोर्टामध्ये आज निकाल काय येतो। तर महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या निकाल वाचनाला कुठल्याही क्षणी आता सुरुवात होईल। सुप्रीम कोर्टाचे 5 न्यायमूर्तींचं घटनापीठ या ठिकाणी वाचनाला सुरुवात करणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता सामनाच्या कार्यालयाबाहेर असेल किंवा उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बाहेर पोलीस बंदोबस्त वाढवलाय। आणि AM अहमदी यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता सुप्रीम कोर्टामध्ये निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे। दिल्लीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरचा निकाल येईल। सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड या निकालाचं वाचन करणार आहे। सुप्रीम कोर्ट आज 2 महत्त्वाचे निकाल या ठिकाणी देणार आहे। सुरुवातीला दिल्ली सरकारचा निकाल आणि त्यापाठोपाठ लगेचच महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावर हा निकाल दिला जाईल। 11:30 वाजता घटनापीठ बसणार आहे। सुप्रीम कोर्टामधली शोकसभा संपलेली आहे। अहमदी यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली। दिवंगत माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली। त्यासाठी सुप्रीम कोर्टामधले सगळे न्यायमूर्ती एकाच रूममध्ये आलेले होते आणि त्यानंतर 11:30 वाजता आता घटनापीठ बसणार आहे।
तर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे निकालाचं वाचन करणार आहेत आणि तत्पूर्वी दिवंगत माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे। ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। उज्ज्वल निकम सर, स्वागत पुन्हा एकदा तुमचं TV9 मध्ये। आणि आता धाकधूक वाढलेली आहे, काउंटडाऊन सुरू झालेलं आहे। 11:30 वाजता घटनापीठ बसणार आहे आणि सरन्यायाधीश निकालाचं वाचन करतील। पुन्हा एकदा निकम सर यांच्याकडे आपण जाणार आहोत। मात्र 11:30 वाजता घटनापीठ बसेल आणि त्यानंतर निकालाचं वाचन सुरू होणार आहे। सुप्रीम कोर्टामधली शोकसभा संपली आणि आता काही वेळातच निकालाचं वाचन सुरू होणार आहे। सरन्यायाधीश चंद्रचूड निकाल वाचून दाखवतील। सत्ता संघर्षावरचा निकाल अवघ्या काही मिनिटांमध्येच आता येणार आहे आणि त्यामुळे संपूर्ण देश, संपूर्ण महाराष्ट्र या सगळ्यांना या निकालाची प्रतीक्षा असणार आहे। सुप्रीम कोर्टातील शोकसभा आता संपलेली आहे। दिवंगत माजी सरन्यायाधीश AM अहमदी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि त्यानंतर आता कुठल्याही क्षणी घटनापीठ बसणार आहे। 11:30 वाजता हे घटनापीठ बसेल आणि त्यानंतर निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे। तर गेल्या 10 महिन्यांपासून या सगळ्या प्रकरणावर सुनावणी सुरू होती। वेगवेगळे मुद्दे यामध्ये चर्चेला आले होते आणि आजचा हा फैसला हा महाफैसला असणार आहे। मातोश्री आणि सामना कार्यालयाच्या बाहेर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे। पोलिसही आता सतर्क झालेत। मातोश्री आणि सामनाच्या बाहेर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय आणि महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा निकाल सुप्रीम कोर्ट कुठल्याही क्षणी देऊ शकतं। त्याच पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बाहेर, त्याचबरोबर ही दृश्य आपण पाहतोय सामनाच्या कार्यालयाबाहेरील ही दृश्य आहेत आणि या ठिकाणी देखील मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय। मातोश्रीच्या बाहेर देखील पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून संजय राऊत आता सध्या सामनाच्या कार्यालयामध्ये आहेत आणि तिथे देखील पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय। आजचा हा निकाल ठाकरे गटासाठी देखील तेवढाच महत्त्वाचा असणार आहे। उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांसाठी देखील आजचा सुप्रीम कोर्टामधला निकाल अत्यंत महत्त्वाचा असेल। त्यांचं राजकीय पुढचं भवितव्य ठरवणारा असा हा निकाल असणार आहे। आणि सध्याची दृश्य आपण पाहतो आहोत। त्याचबरोबर आताची महत्त्वाची बातमी, AM अहमदी यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आता संपला आणि कुठल्याही क्षणी सुप्रीम कोर्टामध्ये निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे। आता पुढच्या 10 मिनिटांमध्ये घटनापीठ बसणार आहे आणि त्यानंतर घटनापीठ निकालाचं वाचन करेल। कुठल्याही क्षणी सुप्रीम कोर्टामध्ये निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे। काउंटडाऊन सुरू झालेला आहे। दिल्लीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर निकाल येणार आहे। आणखी एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात। कुठल्याही क्षणी सुप्रीम कोर्टामध्ये निकाल वाचनाला सुरुवात होईल। तर आताची महत्त्वाची बातमी, थोड्याच वेळात घटनापीठ हे कोर्टरूम मध्ये दाखल होईल आणि त्यानंतर शिंदे भाजप सरकार कायम राहणार। आताची महत्त्वाची बातमी, शिंदे भाजप सरकार कायम राहणार। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं हे ट्विट आणि शिंदे फडणवीसांना नारायण राणे यांनी शुभेच्छा देखील दिल्या आहेत। फडणवीसांचाच विजय होणार असं ट्विट नारायण राणे यांनी केलंय। तर नारायण राणे यांचं ट्विट आपण पाहतोय की शिंदे फडणवीसांना त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या। तर सत्ता संघर्षाच्या निकालानंतर शिंदे फडणवीसांची पत्रकार परिषद होणार आहे। निकालानंतर शिंदे आणि फडणवीस पत्रकार परिषद घेणार आहेत। आताची महत्त्वाची बातमी, सत्ता संघर्षाच्या निकालानंतर शिंदे आणि फडणवीस यांची पत्रकार परिषद होणार आहे। निकालानंतर लगेचच शिंदे आणि फडणवीस पत्रकार परिषद घेणार आहेत। आताची सगळ्यात मोठी बातमी, सत्ता संघर्षाचा हा निकाल शिंदे आणि फडणवीसांसाठी देखील तेवढाच महत्त्वाचा असणार आहे। निकाल आपल्या बाजूनेच असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। मात्र निकालानंतर शिंदे आणि फडणवीस पत्रकार परिषद घेणार आहेत। आणि ही दोन्ही दृश्य आपण पाहतो, या ठिकाणी सामनाच्या कार्यालयाबाहेर देखील मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय। तर दुसरी दृश्य ही उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बाहेरची आहेत। या ठिकाणी देखील तगडा पोलीस बंदोबस्त आता तैनात करण्यात आलाय। निकालाच्या पार्श्वभूमीवर हा पोलीस बंदोबस्त दोन्ही ठिकाणी वाढवल्याचं चित्र आपण पाहतोय। सामनाच्या कार्यालयामध्ये सध्या संजय राऊत आहेत आणि त्याच ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे। महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावर ऐतिहासिक असा निकाल येणार आहे। या महाफैसल्याच्या पार्श्वभूमीवर हा बंदोबस्त वाढवण्यात आलाय आणि दिल्लीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाबाबत सुप्रीम कोर्ट निकाल देणार आहेत। ही दोन्ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय। सामना कार्यालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय। खासदार संजय राऊत हे सध्या सामना कार्यालयात उपस्थित आहेत आणि त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात आहे। तर दुसरी दृश्य देखील आपण पाहतोय, उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बंगल्याबाहेर देखील तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय।
तसंच महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर हा बंदोबस्त वाढवण्यात आलाय। पोलिसही सतर्क झाले असून ही दोन महत्त्वाच्या जागा आहेत, एक सामना कार्यालय आणि एक मातोश्री, त्या ठिकाणी हा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे। सगळ्यांनाच उत्सुकता आहे की सुप्रीम कोर्ट आज काय निकाल देणार आणि काही क्षणातच आता घटनापीठ बसणार आहे। काही मिनिटं उरलेली आहेत, न्यायमूर्तींच्या खुर्च्या आता लावण्यात आलेल्या आहेत आणि काही वेळातच घटनापीठातले न्यायमूर्ती आहेत त्यांचं आगमन या ठिकाणी होईल। तब तक उस पर कुछ बोलना मेरे ख्याल से अपनी मूर्खता दिखाना है, इसलिए जो निर्णय आएगा ठीक आएगा। सर लेकिन आपके भूमिका पे काफी प्रश्न अब मेरी भूमिका खत्म। सर अब अरे बेटा छोड़ तुम छोड़। आपने लेटर लिखा था, जो फ्लोर टेस्ट बुलाया गया था, उस पर भी सर न्यायाधीश ने कुछ तो अब न्यायालय में बोला ना, न्यायालय जो बोलेगा तब बताएंगे। तर राज्यपाल तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी होते, ज्यांनी या सगळ्या संदर्भात आपली भूमिका कोर्टात असल्यामुळे आपण या संदर्भात बोलू शकत नाही अशा पद्धतीनं स्पष्टीकरण भगतसिंग कोश्यारी यांनी दिले। कॅमेरामन तर आपली भूमिका संपली असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे। काही क्षणात आता घटनापीठ बसणार आहे, पुढच्या काही क्षणातच या ठिकाणी खुर्च्या ज्या आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत आणि आता न्यायमूर्ती या ठिकाणी येतील। घटनात्मक पेच असलेली दोन प्रकरणं, ते म्हणजे दिल्लीचं प्रकरण आणि आपल्या महाराष्ट्रामधल्या सत्ता संघर्षाचं प्रकरण। सुरुवातीला दिल्लीच्या प्रकरणावर निकालाचं वाचन जे आहे ते केलं जाईल आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाच्या निकालाचं वाचन सुरू होईल आणि त्यानंतर निकाल जो आहे तो समोर येईल। आता या तीन दृश्यांकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे। पहिला म्हणजे काही मिनिटात आता सुप्रीम कोर्टामधून निकाल येणार आहे आणि दुसरी महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, दुसरी महत्त्वाची दृश्य, महाराष्ट्र पोलीस अलर्टवर आहेत। सामना कार्यालय असेल, त्याचबरोबर मातोश्री बाहेर देखील तगडा पोलीस बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आला आणि निकालानंतर शिंदेंची पत्रकार परिषद होणार आहे। महत्त्वाची बातमी आपण पाहताय, कुठल्याही क्षणी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येऊ शकतो आणि हा निकालानंतर शिंदे फडणवीसांची एकत्रित पत्रकार परिषद होईल। तर या तीन दृश्य जी आहेत ती महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करणारी। काही मिनिटात आता घटनापीठ बसणार आहे आणि सुप्रीम कोर्ट महानिकाल या ठिकाणी देणार आहे। न्यायमूर्तींच्या खुर्च्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत आणि आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सत्ता संघर्षाचा निकाल 11:40 येणार आहे। मात्र आत्ताची बातमी की काही क्षणात घटनापीठ बसेल, न्यायमूर्तींच्या खुर्च्या देखील आता कोर्टरूम मध्ये लावण्यात आलेल्या आहेत। दोन प्रकरणांची सुनावणी आज सुप्रीम कोर्टामध्ये होतीये, ती म्हणजे पहिलं प्रकरण दिल्लीमधलं आणि दुसरं प्रकरण आपल्या महाराष्ट्रामधल्या सत्ता संघर्षाचं। सुरुवातीला दिल्लीमधल्या प्रकरणाच्या निकालाचं वाचन होईल, निकाल येईल आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निकालाचं वाचन होईल आणि त्यानंतर कुठल्याही क्षणी निकाल लागू शकतो। सरन्यायाधीश चंद्रचूड हे निकालाचं वाचन करतील। महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरचा निकाल 11:40 येईल। सगळ्यात आधी दिल्लीचा निकाल आणि त्यानंतर महाराष्ट्राचा निकाल। सर्वात आधी निकाल पहा फक्त आणि फक्त TV9 मराठीवर। आणि सर्वात आधी निकाल तुम्ही TV9 मराठीवर पाहू शकता। TV9 मराठीवर ज्येष्ठ विधिज्ञ, त्याचबरोबर कायदेतज्ञ आणि घटनातज्ञ देखील या संदर्भातलं आपलं मत मांडणार आहे। त्यामुळे काही क्षणात आता घटनापीठ बसणार आहे आणि कोर्टरूममध्ये न्यायमूर्तींच्या खुर्च्या देखील लावण्यात आलेल्या आहेत। आताची महत्त्वाची बातमी, ऑगस्टमध्ये सत्ता संघर्षाच्या संदर्भातली सुनावणी जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू झालेली होती। 8 महिने ही सुनावणी झालेली आहे। अपेक्षा होती, प्रतीक्षा होती ती म्हणजे निकाल केव्हा येणार। आज निकाल लागतोय, कुठल्याही क्षणी निर्णय येऊ शकतो। काही क्षणात घटनापीठ जे आहे ते बसणार आहे। महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करणारा असा हा निकाल असेल। सत्ता संघर्षाच्या निकालानंतर शिंदे आणि फडणवीसांची पत्रकार परिषद होणार आहे। या निकालानंतर शिंदे आणि फडणवीस पत्रकार परिषद घेणार आहेत। सत्ता संघर्षाचा हा निकाल शिंदे आणि फडणवीस सरकारसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे। या निकालानंतर शिंदे फडणवीस सरकार कोसळणार की राहणार याचा फैसला देखील होणार आहे। तर आत्ताची महत्त्वाची बातमी की सत्ता संघर्षाच्या निकालानंतर शिंदे आणि फडणवीसांची पत्रकार परिषद होणार आहे। सरकारला कुठलाही धोका नाही असं फडणवीस यांनी दावा केलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता निकालानंतर शिंदे आणि फडणवीसांची पत्रकार परिषद देखील असेल। तर काही क्षणामध्ये घटनापीठ बसणार आहे आणि निकालाच्या वाचनाला सुरुवात होणार आहे। महत्त्वाची आणि मोठी बातमी, न्यायमूर्तींच्या खुर्च्या ज्या आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत आणि कुठल्याही क्षणी निकालाच्या वाचनाला सुरुवात होईल आणि काही क्षणात आता घटनापीठ बसेल आणि त्यानंतर निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे। सुरुवातीला दिल्ली आणि त्यानंतर महाराष्ट्राचा निकाल येणार आहे। काउंटडाऊन सुरू झालेला आहे। संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे। थोड्याच वेळामध्ये आता दिल्लीच्या निकालाचं वाचन सुरू होईल। काउंटडाऊन सुरू झालंय। थोड्याच वेळात त्यानंतर महाराष्ट्राच्या निकालाचं वाचन सुरू होणार आहे। संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे। निकालाचं काउंटडाऊन आता सध्या सुरू झालंय। अगदी कुठल्याही क्षणी या ठिकाणी घटनापीठ बसेल त्यासाठीच्या न्यायमूर्तींच्या खुर्च्या देखील कोर्टरूममध्ये लावण्यात आलेल्या आहेत आणि निकालाचं काउंटडाऊन आता खऱ्या अर्थानं सुरू झालेलं आहे। आणि सर्वात आधी तुम्ही TV9 मराठीवर महाराष्ट्रातील सत्ता संघर्षासंदर्भातला निकाल पाहू शकणार आहात।
सत्ता संघर्षाच्या निकालाचं काउंटडाऊन आता सुरू झालेलं आहे आणि आताची महत्त्वाची बातमी, सत्ता संघर्षाच्या निकालाचं काउंटडाऊन सुरू आणि झाले. आता घटनापीठ कोर्टरूम मध्ये दाखल झालेला आहे. 5 न्यायमूर्ती आता सध्या कोर्टरूम मध्ये दाखल झालेले आहेत. घटनापीठ कोर्टरूम मध्ये आता दाखल झालंय आणि कुठल्याही क्षणी आता वाचनाला सुरुवात होईल. सुरुवातीला दिल्लीमधल्या प्रकरणाचं निकालाचं वाचन जे आहे ते सुरू होईल आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाच्या निकालाच्या वाचनाला सुरुवात होईल आणि कुठल्याही क्षणी निकाल येऊ शकतो. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा निकाल तुम्ही TV9 मराठीवर लाईव्ह पाहू शकणार आहात आणि घटनापीठ आता कोर्टरूम मध्ये दाखल झालेला आहे. सुरुवातीला दिल्लीच्या निर्णय वाचायला सुरुवात झालेली आहे. निकालाचं वाचन सुरू झालेलं आहे. दिल्लीच्या निकालाचं वाचन आता सुरू झालेलं आहे. दिल्लीचा निकाल झाल्यानंतर लगेचच महाराष्ट्राचा निकाल दिला जाणार आहे आणि आता सध्याची बातमी की दिल्लीचा निकाल जो आहे त्याचं वाचन सुरू झालेलं आहे. या प्रक्रियेला जवळपास 15 ते 20 मिनिटं जाऊ शकतात आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामधल्या निकालाचं वाचन जे आहे ते सुरू होईल. म्हणजे जवळपास तासाभरामध्ये चित्र जे आहे ते स्पष्ट होईल अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. दिल्लीच्या निर्णयाच्या वाचनाला सुरुवात झाली आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे निकाल वाचनाचं काम या ठिकाणी त्यांच्याकडून सुरू आहे आणि दिल्लीच्या निर्णयाचं वाचन आता सुरू झालेलं आहे. दिल्लीचा निकाल लागल्यानंतर त्यानंतर लगेचच महाराष्ट्राचा निकाल देखील जाहीर होणार आहे. 5 सदस्यीय घटनापीठ या संदर्भातला निकाल देणार आहे. आता सध्या दिल्लीच्या निर्णयाचं वाचन सुरू झालंय. पुढच्या 10 मिनिटांमध्ये म्हणजे 11:40 महाराष्ट्राच्या निकालाचं वाचन सुरू होणार आहे, जे तुम्ही थेटपणे पाहणार आहात. तसंच तिथलं प्रत्येक वाक्य म्हणजे निकालातलं प्रत्येक वाक्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. TV9 मराठीनं आतापर्यंत या सत्ता संघर्षामधली प्रत्येक घडामोड ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे आणि लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू झालेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये कामकाजाला सुरुवात झालेली आहे. दिल्लीमधल्या प्रकरणाच्या निकालाच्या वाचनाला सुरुवात झालेली आहे. ती ही दृश्य आपण पाहताय. ही थेट दृश्य आपण पाहतोय. The Constitution bench of 2018 and say we are unable to agree with the view of Justice Bhushan in the 2019 split verdict. As indicated previously, the majority decision in the 2018 Constitution Bench judgment rendered a broad interpretation of Article 239AA3A to provide NCTD with vast executive and co-extensive legislative powers except in the excluded subjects. A combined reading of the majority opinion and the concurring opinions of Justice Chandrachud and Justice Bhushan indicates that the phrase "insofar as any such matter is applicable to union territories" does not restrict the legislative powers of NCTD. While the 2018 Constitution Bench judgment provides sufficient clarity on the interpretation of the phrase "insofar as any such matter is applicable to union territories," we find it necessary to deal with the arguments made by the Union of India that the phrase must be read in a restricted manner to limit the legislative power of NCTD on certain subjects in addition to already excluded subjects in List 2. Article 239A. However, it does not confer legislative power to NCTD over all entries in List 2. Article 239AA3 provides multiple safeguards to ensure that the interest of the Union of India is preserved. First, Subclause A of Clause 3 removes 3 entries in List 2 from the legislative domain of NCTD. It provides that NCTD shall not have the power to enact laws on matters with respect to entries 1, 2 and 18 of the state list and entries 64, 65 and 66 of that list insofar as they relate to the said entries 1, 2 and 18. Second, Subclause B of Clause 3 clarifies that Parliament has the power to legislate on any matter for a union territory, including on subjects with respect to which NCTD has legislative power under Article 239AA3A. In other words, Parliament has a plenary power to वाचन सध्या सुरू आहे आणि हा निकाल दिल्यानंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरचा निकाल त्याचं वाचन सुरू होईल. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड या निकालाचं वाचन करतील. आणि सध्या ही दृश्य आपण पाहतोय. सुप्रीम कोर्टातील घटनापीठाकडून या ठिकाणी दिल्लीच्या निर्णयाचं वाचन केलं जात आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्याकडून निकालाचं वाचन सध्या सुरू आहे आणि दिल्ली पाठोपाठ लगेचच महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाचा निकाल देखील याच 5 सदस्यीय घटनापीठाकडून दिला जाणार आहे. Parliament has overriding power in relation to the NCTD over subjects in both List 2 and List 3. Fourth, the second proviso to Article 239AAC provides that Parliament may enact at any time any law with respect to the same matter by including a law adding to, amending, varying or repealing the law so made by the Legislative Assembly. Fifth, under 239AA7A,
Parliament may by law make provisions for giving effect to or supplementing the provisions in the foregoing clauses of 239 AA and for all matters incidental and consequential thereto. The article stipulates that such law shall not be deemed to be an amendment of the Constitution for the purposes of Article 368, which deals with the power and procedure to amend the Constitution. Thus, Article 239 AA3 balances between the interests of NCTD and the Union of India. दिल्लीमधल्या प्रशासकीय सेवांवर नेमका कोणाचा प्रभाव केंद्र की सरकार दिल्ली सरकार या संदर्भातला हा वाद होता आणि त्यावर हा निकालाचं वाचन केलं जातं. Competence of the Legislative Assembly. 239 AA also stipulates that the legislative power of NCTD is excluded with respect to entries 64, 65 and 66 of List 2 insofar as they relate to entries 1, 2 and 18. Entry 1 deals with public order, entry 2 deals with police and entry 18 deals with land. When we explain the entries, thus the exclusion of entries 64, 65 and 66 to the extent that it relates to entries 1, 2 and 18 from the legislative competence of NCTD indicates that the governance structure envisaged in Article 239 AA for NCTD was only to exclude specific entries from its legislative competence. To read the phrase insofar as such matter is applicable to the Union Territories as introducing an implied exclusion of the legislative powers of NCTD with respect to certain other entries would be contrary to the plain meaning of the provision. Article 239 AA establishes the Legislative Assembly for NCTD. The seats in the Legislative Assembly are filled by a direct election from the constituencies of NCTD. The Legislative Assembly of NCTD embodies the constitutional principle of a representative democracy similar to the Legislative Assembly of the state. The members of the Legislative Assembly of the NCTD are selected by the electorate of Delhi to represent their interests. Article 239 AA must be interpreted to further the principle of representative democracy. To interpret the phrase insofar as any such matter is applicable to Union Territories in a restrictive manner would limit the legislative power of the elected members of the Assembly. The members of the Legislative Assembly have been chosen by the electorate to act in their stead. Thus, the legislative competence of NCTD must be interpreted to give full impetus to the will of the electorate. Then page 53. The principles of democracy and federalism are essential features of our constitution and form a part of the basic structure. Federalism in a multicultural, multi-religious, multi-ethnic and multilinguistic country like India ensures the representation of diverse interests. It is a means to reconcile the desire of commonality along with the desire for autonomy and accommodate diverse needs in a pluralistic society. Recognizing regional aspirations strengthens the unity of the country and embodies the spirit of democracy. Thus, in any federal constitution, at a minimum, there is a dual polity. There is two sets of government operate, one at the level of the national government and the second at the level of the regional federal units. These dual sets of government, elected by we the people in two separate electoral processes, is a dual manifestation of the public will. The priorities of these two sets of government, which manifest in a federal system, are not just bound to be different, but are intended to be different. While NCTD is not a full-fledged state, its legislative assembly is constitutionally entrusted with the power to legislate upon the subjects in the state and list and concurrent lists. It is not a state under the first schedule to the Constitution, yet it is conferred with power to legislate upon subjects in List 2 and 3 to give effect to the aspirations of the people of NCTD. It has a democratically elected government which is accountable to the people of NCTD. Under the constitutional scheme, NCTD was given legislative power which, though limited in many aspects, is similar to states. In that sense, with the addition of Article 239 AA, the Constitution created a federal model with the Union of India at the center and the NCTD at the regional level. This is the asymmetric federal model. तर दिल्लीमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्यांवर अधिकार कोणाचा या संदर्भामध्ये कोण या बदल्या करणार या संदर्भातलं हे प्रकरण होतं त्यावर आता सरन्यायाधीश निकालाचं वाचन करत आहेत. बदल्यांच्या अधिकारावर आज हा फैसला येत आहे. दिल्ली सरकार आणि नायब राज्यपाल यांच्यामधील अधिकारांच्या विभाजनावर सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश निकालाचं वाचन करतायत. बदल्यांच्या अधिकारावर हा महत्त्वाचा निर्णय. बदल्यांचे अधिकार केंद्राला की राज्याला या संदर्भात सुप्रीम कोर्ट आपला निकाल देतोय. Exclusive executive power over entries in List 1.
The states have exclusive executive power over entries in List 2. With respect to List 3, that is a concurrent list, the Union shall have executive power only if provided by the Constitution or by a law of Parliament. The states shall have executive power over the entries in List 3. However, if a central legislation or a provision of the Constitution confers executive power to the Union with respect to a List 3 subject, then the executive power of the state shall be subject to such law or provision. The executive power of the Union in a state over matters on which both states and the Union of India can legislate, that is the concurrent list, is limited to ensure that the governance of the states is not taken over by the Union. This would completely abrogate the federal system of governance and the principle of representative democracy. It is with this objective in mind that the members of the Constituent Assembly thought it fit to limit the executive power of the Union in a state over matters on which the state legislature also has legislative competence. The principle in Articles 73 and 162 would equally apply to the scope of executive power over matters which are within the legislative competence of both the Union and the GNCTD. This is because the objective of the provisions is to limit the executive power of the Union in the territorial limits where there is an elected government of a federal unit. Both Parliament and the legislature of NCTD have legislative competence over List 2 and List 3. For the purposes of NCTD, both List 2 and List 3 are concurrent lists. Thus, the delimitation of executive power between Parliament and the government of NCTD with respect to entries in List 2 and List 3 are guided by. तर दिल्लीमधल्या बदल्यांचे अधिकार कुणाला या प्रकरणावर हा निर्णय येत आहे. हे प्रकरण राजधानीमधील नागरी सेवकांच्या बदल्या आणि पोस्टिंग या अधिकारांशी संबंधित आहे. हे अधिकार केंद्राला की राज्याला या संदर्भातला निकालाचं वाचन आता सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड करतायत. दिल्लीनंतर महाराष्ट्राचा निकालाचं वाचन जे आहे ते केलं जाईल आणि त्याच्यानंतर निकाल कुठल्याही क्षणी येऊ शकतो. दिल्लीमध्ये प्रशासकीय सेवांवर नियंत्रण नेमकं कुणाचं राहील, केंद्राचं राहील की दिल्ली सरकारचं राहील, या संदर्भातला घटनात्मक पेच जो आहे तो निर्माण झालेला होता आणि या प्रकरणाचा आता निकालाचं वाचन जे आहे ते कोर्टामध्ये केलं जात आहे. 2019 मध्ये हे अधिकार केंद्राला देण्यात आले होते, मात्र त्या निकालाशी सहमत नसल्याचं सरन्यायाधीशांनी निकालाचं वाचन करताना या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि दिल्लीच्या निर्णयासंदर्भातलं वाचन या ठिकाणी सुरू आहे. दिल्लीनंतर महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल सुप्रीम कोर्टाकडून दिला जाईल. दिल्ली केंद्रशासित प्रदेश आहे, अधिकार मर्यादित आहेत असं सरन्यायाधीशांनी या ठिकाणी निकालाचं वाचन करताना म्हटलंय. To persons serving in the administration of NCTD as may be entrusted to him under the provisions of the rules and orders regulating the conditions of service of such persons or by any other order of the President. The term administration in this rule must be considered in the context of Article 239 AA3 and Section 41 of the GNCTD Act. The executive administration by the Lieutenant Governor, in his discretion, can only extend to matters which fall outside the purview of the powers conferred on the Legislative Assembly, but it extends to powers or functions entrusted or delegated to him by the President, or in which he is required by or under law to act in his discretion or to exercise any judicial or quasi-judicial functions. The term administration cannot be understood as the entire administration of GNCTD. Otherwise, the purpose of giving powers to a constitutionally recognized and democratically elected government would be diluted. केंद्राकडे विशेष अधिकार आहेत असं निकालाचं वाचन करताना सरन्यायाधीशांनी म्हटलेलं आहे. दिल्लीमध्ये राज्य आणि केंद्राच्या अधिकारावर जो आहे तो निर्णय जो आहे त्या संदर्भातल्या निकालाचं वाचन जे आहे ते केलं जात आहे. राज्यांची सरकारं केंद्रांना हाती घेऊ नये असं देखील आता सरन्यायाधीशांनी म्हटलेलं आहे. दिल्लीमधल्या निकालाचं वाचन 10 मिनिटांपूर्वी या वाचनाला सुरुवात झालेली आहे. To have control over its administration. The administration comprises of several public officers who are posted in the services of a particular government, irrespective of whether or not that government was involved in their recruitment. For instance, an officer recruited by a particular government may serve on deputation with another government. If a democratically elected government is not provided with the power to control the officers posted within its domain, then the principle underlying the triple chain of collective responsibility would become redundant. That is to say, if the government is not able to control and hold to account the officers posted in its service, then its responsibility towards the legislature as well as the public is diluted. The principle of collective responsibility extends to the responsibility of officers who in turn report to the ministers.
If the officers stop reporting to the ministers or do not abide by their directions, the entire principle of collective responsibilities is affected. A democratically elected government can perform only when there is an awareness on the part of officers of the consequences which may ensue if they do not perform. If the officers feel that they are insulated from the control of the elected government which they are serving, then they become unaccountable or may not show commitment towards their performance. We have already held that the relationship between the Union and the NCTD resembles an asymmetric federal model, where the latter exercises its legislative and executive control in specified areas of the state list and concurrent list. Article 239 AA, which conferred a special status to NCTD and constitutionally entrenched a representative form of government, was incorporated in the Constitution in the spirit of federalism, with the aim that the residents of the capital city must have a voice in how they are to be governed. It is the responsibility of the government of the NCTD to give expression to the will of the people of Delhi who elected it. Therefore, the ideal conclusion would be that GNCTD ought to have control over services subject to exclusion of subjects which are out of its legislative domain. If services are excluded from its legislative and executive domain, the ministers and executives and the executive who are charged with formulating policies in the territory of NCTD would be excluded from controlling the civil service officers who implement such executive decisions. The legislative and executive power of NCTD over entry 41 shall not extend over to services related to public order, police and land. However, legislative and executive power over services such as Indian administrative services or joint cadre services, which are relevant for the implementation of policies and the vision of NCTD in terms of day-to-day administration of the region, shall lie with the NCTD. Officers thereunder may be serving in NCTD even if they were not recruited by the NCTD. In such a scenario, it would be relevant to refer as an example to some of the rules which clearly demarcate the control of all India or joint cadre services between the Union and the states. NCTD, similar to other states, also represents the representative form of government. The involvement of the Union of India in the administration of NCTD is limited by constitutional provisions, and any further expansion would be contrary to the constitutional scheme of governance. We reiterate that in light of Article 239 AA and the 2018 Constitution Bench judgment, the Lieutenant Governor is bound by the aid and advice of the Council of Ministers of NCTD in relation to matters within the legislative scope of NCTD. As we have held that NCTD has legislative power over services, excluding public order, police and land, under entry 41 list 2, the Lieutenant Governor shall be bound by the decisions of GNCTD on services as explained above. To clarify, any reference to Lieutenant Governor or over services, excluding services relating to public order, police and land, in relevant rules, shall mean Lieutenant Governor acting on behalf of NCTD. Now the conclusion. The division of administrative powers between the Union and the NCTD as explained in this section must be respected. In view of the discussion above, the following are our conclusions. A. There does not exist a homogeneous class of union territories with similar governance structures. B. NCTD is not similar to other union territories. By virtue of Article 239 AA, NCTD is accorded a sui generis status, setting it apart from other union territories. C. The Legislative Assembly of NCTD has competence over entries in List 2 and List 3, except for the expressly excluded entries of List 2. In addition to the entries in List 1, Parliament has legislative competence over all matters in List 2 and List 3 in relation to NCTD, including the entries which have been kept out of the legislative domain of NCTD by virtue of Article 239 AA 3A. D. The executive power of NCTD is coextensive with its legislative power, that is, it shall extend to all matters with respect to which it has the power to legislate. E. The Union of India has executive power only over the 3 entries in List 2, over which NCTD does not have legislative competence. F. The executive power of NCTD with respect to entries in List 2 and List 3 shall be subject to the executive power expressly conferred upon the Union by the Constitution or by a law enacted by Parliament. G.
The phrase insofar as any such matter is applicable to Union territories in Article 239 AA3 cannot be read to further exclude the legislative power of NCDD over entries in the state list or concurrent list over and above those subjects which have been expressly excluded. H. With reference to the phrase subject to the provisions of this Constitution in Article 239 AA3, the legislative power of NCTD is to be guided and not just limited by the broader principles and provisions of the Constitution. And I, NCTD, has legislative and executive power over services, that is entry 41 of list 2 of the 7th schedule, because 1. The definition of state under section 358 of the General Clauses Act 1897 applies to the term state in part 14 of the Constitution. Thus, part 14 is applicable to Union territories. And 2. The exercise of rule-making power under the proviso to Article 309 does not oust the legislative power of the appropriate authority to make laws over entry 41 of the state list. We have answered the issue referred to this Constitution bench by the order dated 6 May 2022. The registry shall place the papers of this appeal before the regular bench for disposal after obtaining the directions of the Chief Justice on the administrative side. आणि केजरीवाल सरकारसाठी देखील अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि नियुक्तीचा अधिकार हा राज्य सरकारला असेल. दिल्लीमधल्या सेवा दिल्ली सरकारच्या अधीन राहतील असं सरन्यायाधीशांनी असं म्हटलेलं आहे आणि यावर निकाल दिलेला आहे. अधिकाऱ्यांची बदली आणि नियुक्तीचा अधिकार हा सरकारला असेल असा महत्त्वपूर्ण निकाल सुप्रीम कोर्टाकडून देण्यात आलाय. आप सरकार आणि नायब राज्यपाल यांच्यामधील हक्कांची ही लढाई 2015 पासून सुरू झालेली होती आणि त्यावर 2019 चा निकाल देखील आला होता, ज्यामध्ये केंद्राला हे सगळे अधिकार बहाल करण्यात आले होते. मात्र आता सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घटनापीठाने दिलेल्या या निकालामध्ये दिल्लीच्या केसमध्ये केंद्र सरकारला मोठा झटका आणि हे सगळे अधिकार दिल्ली सरकारला म्हणजे केजरीवाल सरकारला असतील असा निकाल सरन्यायाधीशांनी दिला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. दिल्लीच्या केसमध्ये केंद्र सरकारला मोठा झटका. दिल्लीतील सेवा दिल्ली सरकारच्याच अधीन राहतील असा निकाल आता सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी दिलाय. त्यामुळे केंद्र सरकारला हा मोठा झटका. आणि आता सत्ता संघर्षाच्या निकाल वाचनाला सुरुवात झाली. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या निकालाच्या वाचनाला सुरुवात. The petitioners have urged that the order of this court dated 27 June 2022 relied on the decision in Nabam Rebia to injunct the Deputy Speaker from adjudicating the disqualification petitions. This submission cannot be accepted. Although the parties may have addressed this court on the applicability of Nabam Rebia, the order dated 27 June 2022 did not rely on Nabam Rebia to injunct the Deputy Speaker from adjudicating the disqualification petitions on the ground that a notice of intention to move a resolution for his removal had been issued. This court instead granted an extension of time to the persons against whom disqualification petitions were filed to file their written submissions in view of the principles of natural justice. This is not the system of governance that is envisaged by the Constitution. In fact, the 10th schedule guards against precisely this outcome. That a whip be appointed by the political party is crucial for the sustenance of the 10th schedule. The entire structure of the 10th schedule, which is built on political parties, would crumble if this requirement is not complied with. It would render the provisions of the 10th schedule odious and have wider ramifications for the democratic fabric of this country. Thus, the courts cannot be excluded by Article 212 from inquiring into the validity of the action of the Speaker in recognizing the whip. On 25 November 2019, a meeting with the newly elected MLAs belonging to the Shiv Sena was chaired by Mr. Uddhav Thackeray in his capacity as the Shiv Sena President, Party President, Paksh Pramukh. The resolution notes that the MLAs unanimously resolved that all decisions in the meeting would be taken by Mr. Thackeray. A resolution was issued appointing Mr. Eknath Shinde as the group leader of the SSLP and Mr. Sunil Prabhu as the chief whip. On 21 June 2022, some members of the SSLP held a meeting under the chairmanship of the president of the Shiv Sena, Mr. Uddhav Thackeray. In the meeting, it was resolved to remove Mr. Shinde as the group leader of the SSLP and appoint Mr. Ajay Chaudhary.
The resolution was signed by Mr. Uddhav Thackeray in his capacity as the president of the party on the official letterhead of the office of the SSLP. Then, having dealt with that, we say the Speaker was aware of the emergence of two factions in the Legislative Party on 3 July 2022 when he appointed a new whip and a new leader, because the resolution of the respondents specifically mentions that a split had occurred due to prevailing dissatisfaction in some MLAs of the Shiv Sena. Further, the fact that there were two resolutions appointing two different whips and two different leaders would no doubt have resulted in the Speaker inferring that there were two factions of the Shiv Sena. The Speaker, on taking cognizance of the resolution passed by the faction of the SSLP led by Mr. Shinde, did not attempt to identify which of the two persons who were nominated, namely Mr. Prabhu or Mr. Gogaole, were authorized by the political party. In a contentious situation such as this, the Speaker should have conducted an independent inquiry based on the rules and regulations of the political party to identify the whip authorized by the Shiv Sena political party. For the reasons detailed in the preceding paragraphs, the Speaker must only recognize the whip appointed by the political party. The decision of the Speaker recognizing Mr. Gogaole as the chief whip of the Shiv Sena is illegal because the recognition was based on the resolution of a faction of the Shiv Sena legislature party without undertaking an exercise to determine if it was the decision of the political party. Harmonizing the 10th schedule with paragraph 15 of the symbols order. This court cannot accept the solution proposed by the petitioners and lay down a constitutional sequence. To hold that the Election Commission of India is barred from adjudicating petitions under paragraph 15 of the symbols order until the final adjudication of the disqualification petitions under the 10th schedule would be in effect to indefinitely stay the proceedings before the Election Commission of India. This is because an order of the Speaker attains finality only after all avenues for appeal have been exhausted or are barred by the passage of time. The time that it would take for an order of the Speaker to attain finality is uncertain. The Election Commission of India is a constitutionally entrenched institution which is entrusted with the function of superintendence of and control over the electoral process. The ECI, which is a constitutional authority, cannot be prevented from performing its constitutional duties for an indefinite period of time. Inclusion under paragraph 15 of the symbols order. The other tests may include an evaluation of the majority in the organizational wings of the political party, an analysis of the provisions of the party constitution, or any other to assess which group enjoys a majority in the legislature. Rather, the Election Commission of India must look to other tests in order to reach a conclusion under paragraph 15 of the symbols order. The other tests may include an evaluation of the majority in the organizational wings of the political party, an analysis of the provisions of the party constitution, or any other appropriate test. Then we deal with the judgment in Sadiq Ali's case, and having dealt with the judgment, we say in such cases, the decision of the ECI would have a retrospective effect. This would be contrary to law. What is the impact of the deletion of paragraph 3 of the 10th schedule? This question has arisen in the context of both the factions of the Shiv Sena claiming to be the real Shiv Sena. In effect, this points to the existence of a split within the SSLP. However, no faction or group can argue that they constitute the original political party as a defense against disqualification on the ground of defection. The inevitable consequence of the deletion of paragraph 3 of the 10th schedule is that the defense of a split is no longer available to members who face disqualification proceedings. In cases where a split has occurred in a political party or in a legislative party, members of neither faction may validly raise the defense that they are the political party in the event that each faction files petitions for the disqualification of members of the other faction. The defense sought to be availed of must be found within the 10th schedule as it currently stands.
The deletion of paragraph 3 impacts the proceedings under paragraph 2(1)(b) as well. When there are two whips appointed by two or more factions of the political party, the speaker, as held in the preceding section of the judgment, decides which of the two whips represents the political party. Thus, the adjudication of the speaker on whether a member must be disqualified under paragraph 2(1)(b) would also depend on the decision of the speaker recognizing one of the two or more whips. We accordingly answer the question referred to us as noted in paragraph 32F of the judgment. To avert a no confidence motion, the incumbent government may not advise the governor to convene a session of the assembly, and the speaker may adjourn the sitting of the house to prevent voting for granting leave to move a motion of no confidence. If the speaker and the government attempt to circumvent a no confidence motion, the governor would be justified in exercising the power under Article 174 without the aid and advice of the Council of Ministers. Now we have dealt with the role of the governor in the present case. The petitioners have urged that the governor was not justified in reaching the conclusion that he did on the basis of the resolution dated 21 June 2022 because 1. The 34 MLAs belonging to the Shiv Sena did not express their intention to exit the Maha Vikas Aghadi government, and 2. The MLAs who signed the resolution constituted a faction of the SSLP. Although the resolution dated 21 June 2022 specifies that some MLAs of the SSLP were dissatisfied with the functioning of the MVA government, it does not record their intention to withdraw support from the government. Among the 34 MLAs who signed the resolution dated 28 June 2022, a few were also ministers in the government. On the basis of this resolution, the governor concluded that the majority of the Shiv Sena MLAs have given a clear indication that they intend to exit from the Maha Vikas Aghadi government. The assembly was not in session when Mr. Fadanvis and 7 independent MLAs wrote to the governor. However, there was no attempt made by the members of the opposition parties to issue a notice for a no-confidence motion against the incumbent government. The governor had no objective material on the basis of which he could doubt the confidence of the incumbent government. The resolution on which the governor relied did not contain any indication that the MLAs wished to exit from the MVA government. The communication expressing discontent on the part of some MLAs is not sufficient for the governor to call for a floor test. The governor ought to apply his mind to the communication or any other material before him to assess whether the government seemed to have lost the confidence of the House. We use the term opinion to mean satisfaction based on objective criteria as to whether he possessed relevant material and not to mean the subjective satisfaction of the governor. Once a government is democratically elected in accordance with law, there is a presumption that it enjoys the confidence of the House. There must exist some objective material to dislodge this presumption. The MLAs did not express their desire to withdraw support from the MVA government in the resolution dated 21 June 2022. Even if it is assumed that the MLAs implied that they intended to exit from the government, they only constituted a faction of the SSLP and were at most indicating their dissatisfaction with the course of action adopted by their political party. The political imbroglio in Maharashtra arose as a result of party differences within the Shiv Sena. However, the floor test cannot be used as a medium to resolve internal party disputes or intra-party disputes. Dissent and disagreement within a political party must be resolved in accordance with the remedies prescribed under the party constitution or through any other methods that the party choose to opt for. There is a marked difference between a party not supporting a government and individuals within a party expressing their discontent with the party leadership and functioning. The governor is the titular head of the state government. It's a constitutional functionary who derives his authority from the constitution. This being the case, the governor must be cognizant of the constitutional bounds of the power vested in him. He cannot exercise a power that is not conferred on him by the constitution or a law made under it. Neither the constitution nor the laws enacted by parliament provide for a mechanism by which disputes amongst members of a political party
particularly, can be settled. They certainly do not empower the governor to enter the political arena and play a role, however minute, either in inter-party disputes or in intra-party disputes. It follows from this that the governor cannot act upon an inference that he has drawn that a section of the Shiv Sena wished to withdraw their support to the government on the floor of the House. It is true that the letter dated 25 June 2022 sent by some MLAs of the Shiv Sena to the governor, requesting him to issue directions to the appropriate authorities for the restoration of their security, details mentions that those MLAs no longer wanted to be a part of the corrupt MVA government. However, this cannot be taken to mean that they had withdrawn their support on the floor of the House. Nothing in any of the communications relied upon by the governor indicates that the dissatisfied MLAs from the Shiv Sena intended to withdraw their support to the Chief Minister and the Council of Ministers. At the highest, the various communications expressed the fact that a faction of the MLAs disagreed with some policy decisions of the party. The course of action they wished to adopt in order to air their grievances and redress them was, at the time the floor test was directed to be conducted, uncertain. Whether they would choose to enter into deliberations with their colleagues in the House or in the political party, or mobilize the cadres, or resign from the assembly in protest, or opt to merge with another party was uncertain. Therefore, the governor erred in relying upon the resolution signed by a faction of the SSLP MLAs to conclude that Mr. Thackeray had lost the support of the majority of the House. Second, the governor relied on the letter dated 25 June 2022 from 38 SSLP members, claiming that the security provided to them and to their families was illegally withdrawn. The MLAs claimed that the security was withdrawn to coerce them into continuing to support the MVA government against their free will. Therefore, they demanded the restoration of the security provided to them and to their family members. After receiving the letter, the governor issued directions to the state police to provide adequate protection to the MLAs, the members of their families, and their property. However, the lack of security to the MLAs has no bearing on the question of whether the government enjoys the confidence of the House. The appropriate response of the governor in such cases is to ensure that security that they were lawfully entitled to continues to be provided to them if it has been removed. This was an extraneous reason that was considered by the governor. The third communication that the governor relied on is the letter dated 21 June 2022 addressed by Mr. Eknath Shinde to the Deputy Speaker, stating that the appointment of Mr. Ajay Chowdhury was illegal. The governor may not inquire into or express an opinion on the validity of proceedings of the legislature. That is exclusively within the domain of the legislature itself, or in certain circumstances, discussed in the previous segment of this judgment, within the domain of courts. The discretionary power of the governor under Article 163 of the Constitution is limited to situations where a constitutional provision expressly provides it, or where the Constitution cannot be construed otherwise than to grant such discretion. Hence, the governor ought not to have relied on the letter dated 21 June 2022. In any event, the contents of the letter did not indicate anything to suggest that the then Chief Minister, Mr. Thackeray, had lost the confidence of the House. Finally, the governor relied on the letters written by Mr. Fadanvis and 7 independent MLAs, calling upon him to direct Mr. Thackeray to prove his majority on the floor of the House. First, both Mr. Fadanvis as well as the 7 MLAs could have well moved a motion of no confidence. Nothing prevented them from doing so. Second, a request by some MLAs for a direction to the Chief Minister to prove his majority does not, taken alone, amount to a relevant and germane reason to call for a floor test. There must be some objective material in addition to a mere request to call for a floor test. In the present case, the governor did not have any objective material before him to indicate that the incumbent government had lost the confidence of the House and that he should call for a floor test. And the exercise of discretion by the governor in this case was not in accordance with law. Now on relief. Relying on Bommai and Nabam Rebia, the petitioners argue that this court has the power to restore the status quo ante and rule that the government with Mr. Thackeray as its chief minister is to be reinstated. However, this argument does not account for the fact that Mr. Thackeray did not face the floor test on 30 June 2022 and submitted his resignation. This court cannot quash a resignation that has been submitted voluntarily. Had Mr. Thackeray refrained from resigning from the post of the chief minister,
this court could have considered the grant of the remedy of reinstating the government headed by him. The order of this court dated 29 June 2022 held that the outcome of the trust vote to be conducted on 30 June 2022 shall be subject to the final outcome of this batch of petitions. Since the trust vote was not held, the question of it being subject to the final outcome of these petitions does not, therefore, arise. Conclusions. In view of the discussion above, the following are our conclusions. A. The correctness of the decision in Nabam Rebia is referred to a larger bench of 7 judges. B. This court cannot ordinarily adjudicate petitions for disqualification under the 10th schedule in the first instance. There are no extraordinary circumstances in the instant case that warrant the exercise of jurisdiction by this court to adjudicate the disqualification petitions. The Speaker must decide the disqualification petitions within a reasonable period. C. An MLA has the right to participate in the proceedings of the House regardless of the pendency of any petitions for their disqualification. The validity of the proceedings of the House in the interregnum is not subject to the outcome of the disqualification petitions. D. The political party and not the legislature party appoints the whip and the leader of the party in the House. Further, the direction to vote in a particular manner or to abstain from voting is issued by the political party and not the legislature party. The decision of the Speaker, as communicated by the Deputy Secretary to the Maharashtra Legislative Assembly dated 3 July 2022, is contrary to law. The Speaker shall recognize the whip and the leader who are duly authorized by the Shiv Sena political party with reference to the provisions of the party constitution after conducting an inquiry in this regard and in keeping with the principles discussed in this judgment. E. The Speaker and the Election Commission of India are empowered to concurrently adjudicate on the petitions before them under the 10th schedule and under paragraph 15 of the symbols order respectively. F. While adjudicating petitions under paragraph 15 of the symbols order, the ECI may apply a test that is best suited to the facts and circumstances of the case before it. G. The effect of the deletion of paragraph 3 of the 10th schedule is that the defense of a split is no longer available to members facing disqualification proceedings. The Speaker would prima facie determine who the political party is for the purpose of adjudicating disqualification petitions under paragraph 2(1) of the 10th schedule, where 2 or more factions claim to be that political party. H. The Governor was not justified in calling upon Mr. Thackeray to prove his majority on the floor of the House because he did not have reasons based on objective material before him to reach the conclusion that Mr. Thackeray had lost the confidence of the House. However, the status quo ante cannot be restored because Mr. Thackeray did not face the floor test and tendered his resignation. And I, the Governor, was therefore justified in inviting Mr. Shinde to form the government at the behest of the BJP, which was the largest political party in the House. This batch of writ petitions is disposed of in terms of the conclusions and directions recorded above. Grateful to your Lordship. त्याचवेळी आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय अध्यक्षांकडे देण्यात आलेला आहे आणि अध्यक्षांनी निर्णय लवकरात लवकर घ्यावा असं कोर्टानं म्हटलेलं आहे. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षासंदर्भातला हा निकाल. महत्वाची आणि मोठी बातमी. खरी शिवसेना कुणाची याचा निर्णय सुद्धा आता अध्यक्षच घेणार आहेत. अध्यक्षांनी निर्णय लवकरात लवकर घ्यावा असं सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आलेलं आहे. जुनं सरकार पुन्हा आणण्याची शक्यता कोर्टानं फेटाळली आहे. 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय मात्र अध्यक्षांकडे असेल. आणि महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षासंदर्भातली आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय आता विधानसभा अध्यक्षांकडे सोपवण्यात आलेला आहे. अध्यक्षांनी निर्णय लवकरात लवकर घ्यावा असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. जुनं सरकार पुन्हा आणण्याची शक्यता कोर्टानं नाकारली आहे. ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर ते शक्य होतं असं कोर्टानं म्हटलं आहे. या निकालामध्ये शिंदेंना झटका मिळालेला आहे तर ठाकरेंना काहीसा दिलासा मिळालेला आहे. 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा अध्यक्षांकडे देण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण निकाल. आणि हा निकाल
देताना सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाची टिप्पणी केलेली आहे की ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर त्यांचं सरकार परत आलं असतं, मात्र ठाकरेंनी राजीनामा दिल्यानं घड्याळाचे काटे आम्ही उलटे फिरवू शकत नाही। तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी एक मोठा दिलासा असणार आहे, कारण 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा विधानसभा अध्यक्षांकडे असणार आहे आणि तो लवकरात लवकर घ्यावा असं कोर्टानं म्हटलेलं आहे। त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा एक मोठा दिलासा, तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी मात्र हा एक मोठा धक्का आहे। या निकालाचं वाचन कोर्टाकडून 20 मिनिटं करण्यात आलं आणि याच्यामध्ये 3 महत्त्वाचे मुद्दे, ते म्हणजे व्हीप संदर्भातले, प्रतोद नियुक्ती संदर्भातले आणि राज्यपालांच्या भूमिकांसंदर्भातले। मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा दिलासा यामध्ये मिळालेला आहे। 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा अध्यक्षांकडे देण्यात आलेला आहे। व्हीप, प्रतोद आणि राज्यपाल या मुद्द्यांवर एकनाथ शिंदे यांना मोठा झटका आणि राज्यपालांचे सगळे निर्णय चुकीचे होते असंही कोर्टानं या ठिकाणी म्हटलेलं आहे। मात्र 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय मात्र विधानसभा अध्यक्षांकडे देण्यात आलेला आहे आणि तोही लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा असं सांगण्यात आलंय। 16 आमदारांचा निर्णय आता विधानसभा अध्यक्षांकडे असेल, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता शिंदे आणि भाजप सरकार राहणार आहे। ठाकरेंसाठी हा एक मोठा झटका आहे, तर एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठा दिलासा। महाराष्ट्रामधलं सरकार कायम राहणार आहे, कारण 16 आमदारांचा निर्णय हा विधानसभा अध्यक्षांकडे देण्यात आलाय। नक्कीच, त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये शिंदे भाजप सरकार कायम राहणार आहे। सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीसांना हा मोठा दिलासा। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आता राज्यात कायम राहणार आहे आणि आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे। विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर सध्या लंडनच्या दौऱ्यावर आहेत, मात्र लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा असं कोर्टानं त्यांना सांगितलेलं आहे। अपात्रतेचं प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे गेलंय, त्यामुळे ठाकरे गटासाठी आणि महाविकास आघाडीसाठी देखील हा एक मोठा झटका। लंडन दौऱ्यावर जाण्याआधी ज्यावेळेला नार्वेकर यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती, त्यावेळेला त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं होतं की हा निर्णय माझ्याकडेच येईल। 16 आमदारांचा निर्णय जो आहे तो आता अध्यक्षांकडेच गेलेला आहे। महाराष्ट्रामध्ये शिंदे भाजप सरकार राहणार यावर शिक्कामोर्तब झालंय। जुनं सरकार आणण्याची शक्यता कोर्टानं फेटाळली, कारण बहुमत चाचणीला सामोरं जाण्याऐवजी उद्धव ठाकरेंनी आधीच राजीनामा दिला होता। ही त्यांची सगळ्यात मोठी चूक होती असंही कोर्टानं या ठिकाणी म्हटलेलं आहे। महाराष्ट्रामध्ये शिंदे भाजप सरकार कायम राहणार आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मोठा दिलासा, मुख्यमंत्री म्हणून देखील एकनाथ शिंदेच कायम राहतील।